हरे कृष्ण. तर अशा या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपला हा 18वा अध्याय संपन्न होणार आहे आणि उद्या आपण तो 18वा अध्याय घेणार आहोत. आज आपण 17वा अध्याय घेत आहोत. त्याच्या अध्ययनाला सुरुवात करते मी. त्याच्या सुरुवातीला श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करते. इथूनच त्यांना साष्टांग दंडवत. श्रीला प्रभुपाद यांना वंदन करते. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना सादर प्रणाम करते. आणि सर्व आमची जी टीम आहे, सर्व मराठीची आणि जे काही इस्कॉनची मंडळी आहेत, ज्यांच्या थ्रू हा उपक्रम सुरू झालेला आहे आणि ज्यांच्या सगळ्यांची खूप मेहनत आहे याच्या मागे आणि बिहाइंड द सीन्स आपण म्हणतो तसं प्रत्येकाचं खूप योगदान आहे याच्यामध्ये आणि त्या सर्वांना मी सादर प्रणाम करते की ज्यांच्यामुळे आज आपल्याला शक्य झालेलं आहे की इथे आपण घरात बसून ऑनलाईन अशा प्रकारे भगवद्गीतेचा आनंद घेतोय आणि भगवद्गीतेचा अध्ययन वर्ग घेऊ शकतोय. आणि ज्यांच्या आनंदासाठी आपण हे सगळं करतोय त्या भगवंतांना, की आज भगवंतांना द्विगुणित त्रिगुणित खूप आपण म्हणतो ना गणित असा आनंद होतोय की त्यांच्या आनंदासाठी आपण हे सगळं करतो आहे आणि त्यांना अर्पण आहे जे आपण म्हणतो आहोत हे सगळं श्री कृष्णार्पणम असतो आणि सर्वम कृष्णार्पणम. तर सगळ्यांना तुम्हाला धन्यवाद देऊन आणि इथपर्यंत आपण 17वा अध्याय या प्रवासामध्ये तुम्ही सर्वजण इतके दिवस खूप सुंदरपणे आपण एकत्र राहिलेलो आहोत. याच्याही पुढे जसं मी तुम्हाला आता ग्रुपवर टाकलेलं आहे की तुम्ही पुढच्या ऍडव्हान्स्ड लेवलला नक्की जॉईन व्हा आणि सेवेमध्ये नक्की प्रयत्न करा जॉईन व्हायचा. त्याप्रमाणे तुम्ही नावं द्या, मी तुमचे ग्रुप तयार करीन आणि खूप खूप छान वाटेल जर आपण अजून एकत्र राहून आपण नेहमी कनेक्टेड आहोतच. तुम्हाला कधीही काही वाटलं तर मला नक्कीच तुम्ही संपर्क करा. परंतु जसं तुम्ही म्हटलं मी तुम्हाला की सेवा देऊ शकलात तर त्या सेवेच्या माध्यमातून नक्की आपण एकमेकांच्या बरोबर काम करूया आणि या मराठीला आपल्याला अजूनही बरंच काम करायचं आहे, पुढच्या लेवल्सना पण न्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला खूप व्हॉलंटियर्सची गरज आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून जर काम केलं तर मला वाटतं कृष्णाच्या कृपेने आपल्याला हे नक्की शक्य आहे आणि म्हणून नक्की कृष्णासाठी थोडा तरी वेळ काढा ही प्रामाणिक इच्छा आहे. करून मी माझ्या अध्ययनाला सुरुवात करते आता. तर आपण काल घेतलेला आहे 16वा अध्याय पुढे घेतलेला आहे ज्याच्यामध्ये आपण दैवी आणि आसुर दैवासुर विभाग योग असं हे दैवी आणि आसुरी वृत्तीचं आपण वर्णन ऐकलेलं आहे. आणि भगवंतांनी सांगितलं की जे कुठलेही नियम न पाळता की स्वतःलाच देव मानणं आणि मग स्वतःच्याच मनाप्रमाणे कुठल्याही गोष्टी की त्याला काही नियम नाहीत, कुठल्याही नियमात बसायचं नाही, जे मनाला येईल त्याप्रमाणे करायचं, अशा सर्व गोष्टी करून जो काही याचे मार्ग स्वीकारतो अशांना आसुरी म्हटलं गेलेलं आहे. आणि त्या आसुरी प्रवृत्तीच्या लोकांचं कशा प्रकारे अधःपतन होऊ शकतं आणि मग ते भगवंतांच्या जवळ कधी जाऊच शकत नाहीत, ते विचारही करू शकत नाहीत कारण इतके अधःपतनाला गेलेले असतात की आपण म्हणतो कुठेतरी जर मार्ग कुठेतरी जर छोटीशी कुठेतरी एखादी चुणूक दिसली की ज्यांना आपल्या एक मिनिट त्यांना भगवंतांच्या कर्मामध्ये म्हणजे निष्काम फलामध्ये तशा प्रकारे अकर्माकडे कुठेतरी वाटचाल करायची हे कुठेतरी दिसलं पाहिजे किंवा कुठेतरी जाणवलं पाहिजे. आणि अशा प्रकारे जेव्हा हे कर्म अर्पण केलं जातं तरच ते कुठेतरी त्या श्रद्धा मार्गावर आणि कुठेतरी त्या सन्मार्गावर येण्याचा कुठेतरी उद्देश असतो. परंतु जर हे काहीही नसेल आणि भगवंतांच्या जर ही राक्षसी वृत्ती आणि आसुरी वृत्ती असेल तर ते अजिबात शक्य नाहीये. आणि भगवंत म्हणाले असे लोक कधीही भगवंतांच्या जवळ येत नाही. आणि मग म्हणूनच नित्य कर्माने आणि नित्य सगळ्या शास्त्रोक्त पद्धतीने आणि शास्त्रांच्या मदतीने जी माहिती घेऊन आणि जे वेदांचं पठण करून आणि जो वेदांत जो कृष्णाला ज्यांनी जाणलाय अशा कृष्ण भावना, मग जसं मी म्हटलं की पैलघु वैराग्य आहे की जे फक्त तुम्ही सगळं सोडून दिलंय आणि इंद्रतृप्तीसाठी की मला मोक्ष मिळवायचा आहे आणि मला हे करायचं आहे, मग कुठेतरी तो मी आला आणि कुठेतरी परत तुम्ही गुरफटताय आणि कुठेतरी पुन्हा त्या भौतिक जगामध्ये आणि पुन्हा त्या सगळ्या मद मोह मत्सर आणि लोभ या सगळ्याच्या चक्रात आणि या भौतिक बंधनांमध्ये अडकायची खूप दाट शक्यता आहे. आणि म्हणून हे वैराग्य हे खूप शुद्ध असावं की कुठलंही मत, कारण ते कृष्ण भावनेने असावं त्या वैराग्यामध्ये की मग ती प्रत्येक कर्म मग त्या फलाची जरी ते फळ जरी मिळालं तरी ते कृष्ण भावनेमध्ये मिळालंय आणि ते कृष्णाच्या सेवेमध्ये अर्पण केलेलं आहे. हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि अशा प्रकारे आपण या आसुरी वृत्तीला जाणून की दैवी वृत्ती भगवंतांनी आधी सांगितलीच आहे की सात्विकता काय असते आणि मग बऱ्याच वेगवेगळ्या उदाहरणातून आणि वेगवेगळ्या अध्यायांमधून आपल्याला दैवी गुण आणि सात्विकता ही समजलेली आहे की कसे प्रकारे अर्थार्थी आणि ज्ञानी जिज्ञासू लोक कशा प्रकारे वेगवेगळ्या उदाहरणांद्वारे की प्रल्हाद महाराज, ध्रुव महाराज
परीक्षित महाराज, मग आपण हरिदास ठाकूरांची कथा ऐकलेली की प्रत्येक शुद्ध भक्त, मग शुद्ध भक्त म्हणजे काय, आणि या सत्संगामध्ये की साधू संघामध्ये इतरांची ही कशी प्रगती होते हे आपण वेगवेगळ्या उदाहरणांमधून ऐकलंय. आणि अशाच या मार्गावरती पुढे जात आज आपण बघणार आहोत श्रद्धात्रय विभाग योग. मग आता हा श्रद्धात्रय विभाग की परत दैवी असुर तर झालं, मग याच्यामध्ये अजून काय विभाग आले, तर अर्जुनाला पुढे हा प्रश्न पडलेला आहे की कुठला प्रश्न पडतोय बघा अर्जुनाला. आणि मग हे थोडस जसं वृषाली माताजींना हवं असं नाही की हे प्रयत्न असतोच की कशा प्रकारे याचं सगळ्याचं विभागीकरण केलेले आहे, की मग 17.1 अर्जुन विचारतोय परत की मग कुठल्या प्रकारची भक्ती, मग ही सत्वगुणात, रजगुणात, तामसी गुणात, का कशा प्रकारची ही भक्ती केली पाहिजे की जुदला अर्पण केलं पाहिजे. आणि असे हे प्रश्न अर्जुनाला पडलेले आहेत ज्याचं उत्तर भगवंत 17.2 ते 7 याच्यामध्ये देत आहेत. आणि कशा प्रकारे या त्रैगुणांद्वारे श्रद्धेचा विभागणी केली जाते आणि मग तीन प्रकारच्या व्यक्ती कशा श्रद्धेने या पद्धतींचा अवलंब करतात. आणि मग 3 पद्धतींचं मग ते अन्न कुठल्या प्रकारचं खातात, मग त्यांचे त्याग कुठल्या प्रकारचे, त्यांची तपस्या कुठल्या प्रकारची आहेत, ते यज्ञ कुठल्या प्रकारचे करतात, ते दान धर्म कुठल्या पद्धतीने करतात, आणि मग ते दान धर्म शेवटी कशा प्रकारे अर्पण केले जातात. आणि मग त्याच्यात शेवटी ओम तत्सत या गोष्टीविषयी आपण जाणून घेणार आहोत की ओम तत्सत म्हणजे काय आहे, आणि ओम या शब्दाविषयी जाणून घेणार आहोत. आणि अशी ही विभागणी केलेली आहे 17.28 या श्लोकापर्यंत. असे बघून आपण पुढे जातोय. अर्जुन विचारतोय, भगवंतांना विचारतोय अर्जुन या श्लोकातनं की अर्जुन उवाच ये शास्त्र विधी विस्तृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तुका कृष्ण सत्वमाहो रजस्तमः. हे कृष्णा, जे शास्त्र विधींचे पालन न करता स्वतःच्या धारणेनुसार पूजन करतात त्यांची काय अवस्था असते, आणि ते सत्वगुणी, रजोगुणी का तमोगुणी असतात. मग जे शास्त्राविना, भगवंतांनी सांगितलं की आसुर लोक आहेत आणि जी लोक आहेत जी नियमांचं पालन करत नाहीयेत, मग त्यांचं काय होतं, आणि ती कुठल्या प्रकारची लोक असतात, मग ती सत्वगुणी असतात, तमोगुणी असतात का रजोगुणी असतात, कुठल्या गुणांमध्ये ते असतात. आणि मग अशा प्रकारे एन्टँगल्ड झालेली असतात की स्वतःच्याच मनाचं, आणि ही उदाहरणं दिलेली आहेत की स्वतःच्या मनाने म्हणजे स्वतःच्या कल्पनेने हे काय म्हणतात ना, हे मॉन्स्टर दाखवलंय बघा, की मग मानसिक कसं स्वतःच्या अपेक्षेप्रमाणे, कल्पनेप्रमाणे, की मग आपण म्हणू तीच पूर्व दिशा, आणि अशा प्रकारे त्यांची सायकोलॉजी, हे सायटॉलॉजिस्ट म्हणजे अशा या वेगवेगळ्या कल्पनांद्वारे या गोष्टी करणारे. आणि ती ऍक्च्युली ती कृती आहे, परंतु अर्जुनाला पडलेला प्रश्न हा आहे की सत्वगुणात आहे, रजोगुणात आहे का तमोगुणात आहे ती व्यक्ती. आणि मग या श्रद्धेचं विभागणी कशी केलेली आहे भगवंतांनी. मग भगवंत सांगताय, श्री भगवान वाच त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेतितां शृणु. भगवंत सांगतायत, मग श्री भगवान म्हणाले की देहधारी आत्म्याने प्राप्त केलेल्या प्राकृतिक गुणांनुसार मनुष्याची श्रद्धा सात्विक, राजसी, तामसी अशा 3 प्रकारची असू शकते. म्हणूनच भगवंत म्हणतायत की प्रकृतीच्या पद्धती, जशी ही भौतिक प्रकृती त्रैगुणांमध्ये, जसं मी म्हटलं की पावसाचा थेंब हा खाली पडताना त्याच्या आधी स्वच्छ असतो, परंतु जेव्हा तो मातीत मिसळला जातो तेव्हा तो त्याच्यामध्ये त्याचंच सगळं सामावून घेतो, आणि त्याच्यामध्ये त्याचं मग इम्प्युरिटी आणि सगळी अशुद्धता त्याच्यामुळे येते. आणि तशाच प्रकारे आपलं ओरिजिनली जरी शुद्ध असलो, मूळतः जरी मनुष्य शुद्ध असला, तरी जेव्हा या भौतिक जगामध्ये या आत्म्याची, आणि जेव्हा हा आत्मा येतो आणि जेव्हा हा जीव आत्म्यासकट येतो, तेव्हा तो कुठेतरी या सगळ्या सत्व, राजसिक आणि तामसिक गुणांमध्ये बांधला जातो. आणि या बांधल्या गेल्यानंतर त्याची स्थिती काय होते, आणि मग त्या पद्धतीने जो प्रत्येक पद्धतीने या श्रद्धा 3 प्रकारची असू शकते. ती कशी असू शकते, तर सत्वगुणात असू शकते, रजोगुणात असू शकते किंवा तमोगुणात असू शकते. हे भारतपुत्र, हे भारतापुत्र, विविध गुणांनुसार व्यक्तीच्या अस्तित्वानुसार विशिष्ट प्रकारची श्रद्धा विकसित होते. सजीवाला त्याने आत्मसात केलेल्या पद्धतीनुसार विशिष्ट श्रद्धेचे म्हटले जाते.
आणि मग कशा प्रकारे त्याला म्हटलं जातं, तर त्यांनी केलेल्या कर्म, मग तो जे क्रियाकलाप करतो आहे आणि त्या व्यक्तीचं अस्तित्व कुठल्या गुणांवर आणि कुठल्या प्रकारच्या श्रद्धेवर विकसित होतं आहे आणि त्याने कुठल्या प्रकारची विद्या आत्मसात केलेली आहे, त्या पद्धतीनुसार त्या श्रद्धेला म्हटलं जातं. आणि कशा प्रकारची ही श्रद्धा असू शकते बघा. तर मनुष्य हा कसाही असला तरी त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची श्रद्धा असते, परंतु त्याने प्राप्त केलेल्या स्वभावानुसार त्याची श्रद्धा सात्विक, राजसिक किंवा तामसिक मानली जाते. जो तो आपल्या श्रद्धेनुसार विशिष्ट लोकांशी संग करतो. पण 15व्या अध्यायात जसं म्हटलंय, की जीव मूळतः हा भगवंतांचा अंश आहे, कारण तो परमात्म्याचा अंश आहे. आत्मा आत्मा हा परमात्माच नाहीये. परमात्म्यापासून अस्तित्व वेगळं आहे, पण परमात्म्यासारखाच आहे. क्वालिटेटिव्ह परमात्म्यासारखाच आहे, पण परमात्म्या इतकं सामर्थ्य नाहीये म्हणून, की परमात्माच स्वतःला म्हणावं इतकं सामर्थ्य नाहीये, पण परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणून स्वरूपतः जीव हा त्रिगुणातीत असतो. मनुष्याला जेव्हा भगवंतांशी असणाऱ्या आपल्या संबंधांचे विस्मरण होते व जेव्हा तो भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येऊन बद्ध होतो, तेव्हा तो विविध प्रकारच्या प्रकृतीशी संग करून स्वतःचे वेगळे स्थान निर्माण करतो. परिणामतः प्राप्त होणारी श्रद्धा आणि त्याला मिळणारं अस्तित्व हे भौतिकच असतं. आणि मग मनुष्याला जरी काही धारणा किंवा जीवन विषयक कल्पना असल्या तरी मूळतः ते त्रिगुणातीतच असतो. म्हणून भगवंतांशी आपला संबंध पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी मनुष्याला प्राप्त भौतिक विकारातून मुक्त झाले पाहिजे. मग ही श्रद्धा कशा प्रकारची असावी? जर त्रिगुणांमधून मुक्त व्हायचंय आणि या भौतिक जगातून मुक्त, भौतिक बंधनातून मुक्त व्हायचं असेल तर कशा प्रकारची श्रद्धा केली पाहिजे? मग पुढे जाऊन 17.5 आणि 6 सांगतायत, की जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सुचवलेले नाही. बघा, हे आठवतं तुम्हाला अष्टांग योग कशा प्रकारे हे अगोचर असे काहीतरी भयंकर प्रकार केले जातात आणि अघोरी प्रकार करून मनुष्यांना कशा प्रकारे भ्रमित केलं जातं आणि त्यांची कशी मन वेगवेगळ्या प्रकारे असं विचलित केलं जातं. कारण ते अभिमानाने आणि अहंकाराने करत असतात. जे वासना आणि आसक्तीने प्रवृत्त होतात, जे मूर्ख असतात आणि जे शरीराच्या भौतिक घटकांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याला यातना देतात, त्यांना राक्षस म्हणूनच ओळखले जाईल. बघा, हे कसे तामसी वृत्तीचे लोक असतात, की ज्यांना काही सुचवलेलं नाहीये, की बघा कसं काही डोक्यावर पर्वत घेऊन किंवा अशा प्रकारच्या अघोरी कृत्य करून आणि अघोरी प्रकार करून विचलित केलं जात आहे. आणि मग ह्याच्यामध्ये स्वतःच्या आत्म्याला, परमात्म्याला इतका टॉर्चर केलं जातं, इतका त्रास दिला जातो, यातना दिल्या जातात, याची त्यांना कल्पनाही येत नाही. कारण कुठेतरी भौतिक आसक्तीने ते ग्रासलेले असतात आणि लोकांना कसं आपल्याकडे खेचून घ्यायचं आणि मग त्याच्यातनं कुठेतरी या मार्गातनं आपण अर्थार्जन कसं करू किंवा कशा प्रकारे आपण या गोष्टीला वेगळ्या प्रकारचं महात्म्य देऊ आणि याने अशा प्रकारचे लोकांचा विश्वास कसा संपादन करून या खोट्या भ्रमाखाली राहत असतात. आणि म्हणूनच या यातना देऊन ते स्वतःच्या शरीराला, आत्म्याला, परमात्म्यालाही कष्ट देत असतात, यातना देत असतात. आणि मग अशा प्रकारचे लोक हे तामसी वृत्तीचे, आणि मग अशा प्रकारची जी वृत्ती असते त्यालाही त्याच प्रकारे म्हटलं जातं, की जे लोक दंभ आणि अहंकाराने शास्त्र संमत नसलेली उग्र आणि कठोर तपस्या करतात, जे काम आणि आसक्तीने झपाटलेले असतात. आणि मग अशा मूर्ख लोकांना, की ज्यांना अज्ञान आहे, ज्यांना शास्त्राचं काहीही ज्ञान नाहीये, ज्यांना ज्ञानाची काहीही कल्पना नाहीये. आपण म्हणून म्हटलंय, की या ज्ञानाच्या आधाराने का ज्ञानयोग, विज्ञानयोग भगवंतांनी सांगितलंय? कारण या ज्ञानाच्या माध्यमातूनच कुठेतरी मनावरचा कंट्रोल आणि मनावरचं नियंत्रण, ही जर तपस्या खरी ठरली तर तो खरा संन्यासी, खरा योगी, की ज्याने स्वतःच्या इंद्रियांना नियंत्रणात ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारची जेव्हा तपस्या केली जाते तेव्हा ती सात्विकतेकडे घेऊन जाते. आणि नाहीतर तो सगळा मूर्खपणा ठरतो. आणि मग आता कसं सांगितलंय, की अन्न कसं, मग हे सात्विकता, मग यासाठी कुठल्या प्रकारचे पदार्थ सेवन केले जातात? तर बघा, सत्वगुणातील लोकांना प्रिय असलेले अन्न आयुष्याचा कालावधी वाढवतात. सात्विकता बघा, अन्नामध्ये एक प्रकारची सात्विकता. मी तुम्हाला म्हटलं, की साधा नैवेद्य दाखवल्यावर वरण भात जरी खाल्ला
तरी त्याच्यामध्ये किती सात्विकता असते आणि त्या नैवेद्याचा किती वेगळं महात्म्य असतं. अस्तित्व शुद्ध करतात आणि शक्ती, आरोग्य, आनंद आणि समाधान देतात. असे पदार्थ रसाळ, स्निग्ध, पौष्टिक आणि हृदयाला आनंद देणारे असतात. मग ते साधं तुम्ही ज्या दिवशी बघा, एखाद्या सणासुदीच्या दिवशी तुम्ही इतर पदार्थ खाणारे असाल, पण तुम्ही असं जेव्हा ज्या दिवशी असं सात्विक अन्न खाल, तेव्हा बघा तुमच्या मनाची स्थिती काय असते आणि तुमच्या मनामधल्या भावना. आपण उपास करतो, त्या उपासाच्या दिवशीची सुद्धा भावना बघा मनाला किती. मग तो ठरवून केलेला उपास पाहिजे. मनाला की तुम्हाला बरं नाहीये, तुम्हाला खूप तुम्ही शरीराला क्लेश देताय आणि तुम्ही आजारी आहात आणि तुम्ही उपवास करताय, हे अत्यंत चुकीचं आहे. भगवंत सांगत नाहीये की तुम्ही खूप त्रास करून काही माझं करा म्हणून प्रार्थना. त्या दिवशी तुम्ही नामस्मरण करा. नाही उपवास करू शकलात तर भगवंतांच्या नामस्मरणात भगवंतांशी जोडले जा. पण उपास तापास करून भगवंत म्हणत नाहीये तुम्ही स्वतःच्या शरीराला क्लेश द्या, मनाला क्लेश द्या, करू नका तसं. परंतु ज्या दिवशी तुम्ही अगदी व्यवस्थित आहात, तुम्हाला तब्येतीला कुठलाही त्रास नाही, तेव्हा तुम्ही तो जेव्हा एक उपवास, म्हणजे तुम्ही मनाला स्वतःच्या नियंत्रित करून जेव्हा ते अन्न वर्ज्य करताय किंवा काही गोष्टींची वासना स्वतःला अगदी समोर आहे, तुम्ही इतरांना वाढताय तरी पण तुम्ही ते सेवन करत नाही, हा किती मोठा स्वतःवर असलेलं नियंत्रण. आणि मला वाटतं बऱ्याचदा ते नियंत्रण आपण बघणं महत्वाचं आहे. या नियंत्रणाखातर की उपवास करणं हे सुद्धा एक नियंत्रणासाठी केलं तर काहीही हरकत नाहीये. कारण भगवंताला सगळ्या माध्यम आपण सगळ्या, मग त्याच्यामध्ये स्वार्थ आणि परमार्थ तर जोडलाच जातो. पण जे वृत्ती वेगळी असते ती वृत्ती वेगळी. मग त्या चुकीच्या भावनेतून आणि चुकीच्या भावनेत चुकीच्या काय म्हणतात ना आशेतून आणि संकल्पातून केल्या जाणाऱ्या गोष्टी चुकीच्या आहेत. परंतु तुम्ही शरीराला क्लेश न देता मनाने, सात्विक मनाने त्या गोष्टी केल्या पाहिजेत. तशाच प्रकारे जेव्हा तुम्ही हे शुद्ध सात्विक अन्न सेवन करता, तेव्हा ते अत्यंत हृदयाला आनंद देणारं असतं. आणि याच्याच पुढे जाऊन जेव्हा काही व्यक्ती खूप कडू, खूप आंबट, खारट, उष्ण, तिखट, कोरडे, जळणारे पदार्थ, असे पदार्थ हे रजोगुणींना प्रिय असतात. मग ते खूप असे स्पायसी आहेत खूप किंवा आंबट आहेत, एकदम तिखट आहेत, एकदम कडू आहेत काहीतरी, की ज्याचं अगदी कुठेतरी म्हणजे समतोल नाही राखला गेला आहे. त्याच्यातली सात्विकता कुठेतरी नाहीशी झालेली आहे. असे प्रकार, असे लोक, अशा अन्न सेवन करणारे कुठेतरी त्रास, दुःख आणि रोग होतात. बघा सगळी पचनशक्ती बिघडते. मी समजू शकेल एखाद दुसरी वेळेला गोष्ट वेगळी असते. पण नेहमीच हे तामसी आणि हे जे स्पायसी आणि कडू पदार्थ खाऊन किंवा काय, तर बघा तुमच्या मनाला आणि तुमची वृत्ती बघा, की तुमची नक्की तो कुठेतरी एक छोटा-छोटा होणारा बदल असतो, पण तो थोडा फरक होत जातो. आणि त्या रजोगुणी पदार्थांमुळे तो फरक, तो नक्कीच त्याच्यामुळे असतो. आणि त्याला कारणीभूत असतात, की अन्न जे सेवन केलं जातं त्याच्याने, जसं आपण म्हणतो बघा, की अन्न करताना, की जेव्हा अन्नपूर्णा घरातली स्त्री जेव्हा अन्न करत असते, तेव्हा ती अन्न करताना ज्या भावना असतात, त्या भावना त्या अन्नामध्ये मिसळल्या जातात. आणि त्या सात्विक भावना, की एखादी दिवस ती चिडली असेल, "अरे घे, जा करायचं." की खरोखर ते अन्न बघा, की त्या अन्नाला वेगळ्या प्रकारच्या भावना असतात आणि ही सात्विकता, ही राजसिकता, ही तामसिकता त्या अन्नामध्ये उतरते. आणि म्हणूनच त्या अन्नाचे प्रकार सुद्धा, आणि म्हणून त्याच्या या ज्या चवी दिलेल्या आहेत, त्याला तितकंच महत्व आहे. आणि मग तामसिक लोक कसे खात असतात तर बघा, खाण्याआधी 3 तासाहून अधिक काळ तयार केलेले, मग ते शिळं अन्न का असेना, कुजलेलं अन्न असू दे, कशाही प्रकारचं असू दे, पण मला ते खायचंय, मला ते खाऊन संपवायचंय. मग त्याच्यामध्ये बघा कसे कसे पदार्थ केले. हे मग तुम्ही दिसाल की तुम्हाला पूर्ण अगदी सात्विक थाळी असते तशा प्रकारचे केळीच्या पानावर वाढलेले पदार्थ दिसतात. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तामसिक पदार्थ, राजसिक म्हणजे काय, की कुठेतरी खूप स्पायसी आहे, कुठेतरी खूप मिरची वगैरे घातलेली, असे हे सध्याचे आपल्याला बघा फास्ट फूड वगैरे म्हणतो आपण तसं. आणि मग हे कुठेतरी चीज किंवा कुठेतरी खूप असं म्हणतो ना आपण बुरशी हे करून बनवलेलं असतं किंवा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीने जे बनवलेले आणि जे कधी-कधी खूप जास्त दिवस ठेवलेलं असतं. आणि मग अशा प्रकारचे अन्न म्हणून आपण म्हणतो, की शिळं अन्न नाही, मग तुम्ही ताजं अगदी 2-3 तास. आता जेव्हा इलाजच नसतो, मी म्हणत नाही हो तुम्हाला, की असं प्रत्येकाला शक्य नाहीये. आजकालच्या या धकाधकीच्या युगामध्ये असं खरंच शक्य नाही. अहो, आपण फॉरेन कंट्रीमध्येच तर बघतो, की अक्षरशः डबे तयार असतात फ्रिजमधनं काढायचं, कारण वेळच नाही हो माणसाकडे. अन्न शिजवायला वेळ नाही. ताजं अन्न उठून सकाळी शिजवायला, मग तिथे आपण काहीच करू शकत नाही.
परंतु मग तिथे काय काय पर्याय असू शकतात आणि त्यातल्या त्यात आपण कशा प्रकारे या गोष्टीला अवलंब करू शकतो हे जाणून घेणं जास्त गरजेचं आहे. कारण मग त्याची आवडच निर्माण होणं आणि आहे तसंच ते करणं नाही. मग त्याच्यातनं काहीतरी की तिथे गेल्यावरती जे ताजे पदार्थ अवेलेबल असतात, आपण त्याच्यातनंही मार्ग ठरवला, इच्छा आहे तिथे मार्ग आहे. जर त्याच्यातनं ठरवलं तर माणूस मार्ग काढू शकतो. परंतु काय की ती मानसिकता तशी पाहिजे आणि मग कशा प्रकारचं अन्नसेवन केलं जातं हे इथे सांगितलं. आता यज्ञ, जसं मी म्हटलं की वेगवेगळे यज्ञ, आपण डायरेक्ट त्याच्यावर गेलोय, पण मला थोडंसं वाचून तुम्हाला हे करायचं होतं की सत्वगुणी मनुष्यांना प्रिय असणारा आहार त्यांचे आयुष्य वृद्धिंगत करतो, जीवन शुद्धी करतो, बल, आरोग्य, सुख आणि संतोष प्रदान करतो. असा आहार रसयुक्त स्निग्ध असतो आणि 3 तासापेक्षा, जसं आपण म्हटलं की खाल्लेलं अन्न, मग रजोगुणींना जे अन्न प्रिय असतं त्या अन्नामुळे काय त्याचे परिणाम घडू शकतात आणि तमोगुणींनी जे अन्न खाल्लेले आहे त्याचे काय, मग ह्या अन्नाचे परिणाम काय असतात. तर या अन्नाच्या परिणामांमुळे कुठल्या प्रकारची, मग कुठल्या प्रकारचे विचार प्रगल्भ होतात किंवा कुठल्या प्रकारचे मग त्याच्याशी यज्ञ, दान, तप हे सगळं पण निगडित आहे. आणि मग हे तप कशा प्रकारचं, शारीरिक तप, त्याच्यानंतर मानसिक तप, वाचिक तप, असे हे तपाचे वेगवेगळे प्रकार सांगितले. आणि म्हणून मग यज्ञामध्ये, आता हे यज्ञ कसे केले जातात, आपण यज्ञ 4थ्या अध्यायात आधीच्या काही अध्यायांमध्ये बघितलेले की जसं आपण बघितलं की त्रेतायुगामध्ये की यज्ञ याग केले जातात आणि ज्या आहुती दिल्या जातात आणि भगवंतांना ते अर्पण केले जातात. मग यज्ञांमध्ये शास्त्राच्या निर्देशानुसार कर्तव्य म्हणून ज्यांना कोणतेही प्रतिफळ नाही यांच्याकडून केले जाते ते सत्वगुणांचे स्वरूप आहे. मग हा सत्वगुणी व्यक्ती, रजोगुणी व्यक्ती आणि तमोगुणी व्यक्ती यज्ञ कशा प्रकारचे करतो आणि मग कशा प्रकारचे यज्ञ, मग ज्याचं फळ तो मागत नाही. मग आपण बघतो की वेगवेगळ्या गोष्टींसाठी यज्ञ केले जातात, की मग बऱ्याचदा बघा पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ केले जातात, मग काही अर्थप्राप्तीसाठी यज्ञ केले जातात किंवा वेगवेगळ्या गोष्टी मागण्यासाठी मग त्या फळांसाठी यज्ञ केले जातात. परंतु मग कुठेतरी ते राजसिकतेकडे जातात, पुढे जाऊन आपण बघणार आहोत. पण ज्याच्यामध्ये फळाची अपेक्षा नाही, की प्रतिफळ काहीही अपेक्षित केलं जात नाही, ते यज्ञ आहेत हे सात्विकतेकडे नेतात. परंतु हेच यज्ञ बघा, जसं मी म्हटलं की हे भरतश्रेष्ठा काही भौतिक लाभासाठी किंवा अभिमानासाठी केलेला यज्ञ हा रजोगुणात. मग आपलं हे जे कलियुगामध्ये कितीतरी आपला हा समुदाय, किती हे रजोगुणाखाली आहोत आपण सगळे. कारण कसे आहोत की आपण म्हणून का ओळखलं जातं की हे यज्ञ आपण या गोष्टींसाठी करतो, या प्राप्तीसाठी केले जातात, या गोष्टीसाठी केले जातात की याच्यापासून मला हे मिळणार आहे म्हणून मला हे करायला सांगितलं आहे, मग या याग करायला सांगितला, हा यज्ञ विधीनुसार केले जातात, शास्त्राच्या माहितीनुसार केले जातात, पण कुठेतरी त्या भौतिक लाभासाठी केले जातात. हे यज्ञ याग जे केले जातात ते कुठेतरी भौतिक लाभ त्याच्यातनं मिळत असतो, जरी तो कुठेतरी सकाम कर्माकडे आहे, कुठेतरी चांगल्या गोष्टीकडे आहे. जसं आपण म्हटलं की विकर्म हे वाईट, पण तसंच हे सकर्म जे आहे आणि जे निष्काम कर्म, जे निष्काम कर्म सत्वगुणी करतात, पण सकर्म ज्याच्यामध्ये फळाची अपेक्षा, मग या भौतिक फळांच्या अपेक्षेने केलेला यज्ञ हा कुठेतरी राजसिक यज्ञामध्ये मोडला जातो. आणि मग कोणताही यज्ञ शास्त्राच्या निर्देशांची पर्वा न करता, प्रसादाचे वाटप न करता, पुरोहितांना वैदिक स्तोत्र आणि दक्षिणा न देता श्रद्धेशिवाय केले जाते. हे बघा कसं अघोरी काहीतरी केलं जातं. आणि जरी भगवंत सांगतात आणि आपणच स्वतःला समजून स्वतःच्याच मनाने स्वतःच करायचं या अघोरी वृत्तीने जे यज्ञ केले जातात ते सगळे तमो गुणामध्ये मोडतात. कारण हे का असतात, त्याला शास्त्राची काहीही बेस नसतो, शास्त्राचा कुठलाही नियम पाळला जात नाही आणि कुठल्याही प्रकारचा प्रसाद वाटप होत नाही, कुठल्याही प्रकारचे वेद पठण केले जात नाही, श्लोक म्हटले जात नाहीत आणि पुन्हा श्रद्धेशिवाय म्हणजे त्या गोष्टींमध्ये कुठल्याही मंत्रोच्चार नसतो किंवा कुठल्याही, मग हा तामसिक वृत्तीने केलेला यज्ञ आहे. या यज्ञाचं वर्गीकरण तसं केलं जातं. आणि मग यज्ञाबरोबर जसं यज्ञ तप म्हटलं मी, तसं दान, ह्या 3 गोष्टींचा कशी विभागणी केली आहे. तसं आता जसं यज्ञ कोणता सात्विक माणूस कसा करेल, राजसिक माणूस कसा करेल, तामसिक, तसं तप. आता हे तप कशा प्रकारचं केलं जातं, तर तप केलं जातं तेव्हा बघा, शारीरिक तप केलं जातं की भगवंत, ब्राह्मण, आध्यात्मिक गुरु व माता पित्यांसारख्या मी हा श्लोक म्हणते ना, देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्यम अहिंसा च
शारीरम तप उच्यते. शरीराची तपस्या म्हणजे भगवान, ब्राह्मण, आध्यात्मिक गुरु आणि वडील, माता पिता यांसारख्या वरिष्ठांची पूजा, पवित्रता, साधेपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा. आता हे शारीरिक तप बघा कसं म्हटलं जातं की भगवंत, ब्राह्मण, आध्यात्मिक गुरु आणि माता पित्यांसारख्या ज्येष्ठ व्यक्तींची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा, हे शारीरिक तप मानलं जातं. शारीरिक, जे शरीराने बघा साष्टांग दंडवत घातलाय, हा मुलगा छोटासा गुरूंना हार अर्पण करतोय आणि मग ही जी मनोभावे पूजा केली जाते, हे जे तप केलं जातं, आई वडिलांना रोज नमस्कार केला जातो, एक त्या जाणीवेने एक जी कृतज्ञता असते आई वडिलांबद्दल वाटणारी भावना, आज यांनी आपल्याला जन्माला घालून आपल्याला आपलं संगोपन केलेलं आहे, म्हणजे कुठलीही त्याच्यामध्ये फळाची आणि कुठेही आपण ते केलंच पाहिजे कर्तव्यापोटी करणं तर वेगळीच गोष्ट, परंतु कुठेतरी त्यांची पूजा आणि कुठेतरी ती जाणीव ठेवून जेव्हा ब्राह्मण, आध्यात्मिक गुरु, वडील, जसे इथे प्रभुपादांची पूजा केली जाते, आणि व्यक्तिपूजा नाही हो, मग डोक्यावर बसवून जे केलं जातं किंवा कुठल्याही गोष्टींनी कुणाचीही पूजा करावी, आणि आजकाल आपण बघतो की जो उठेल तो कुणालाही काही महानता देऊन जी पूजा, ती व्यक्तिपूजा नाही ते म्हणते. तर आध्यात्मिक गुरु, मग जो योग्य गुरु आहे, माता पिता आहेत, आणि हे जेव्हा ब्रह्मचर्य, पवित्रता, साधेपणाने केलं जातं तेव्हा ते शारीरिक तप मानलं जातं. ते शारीरिक प्रकारची तपस्या केली जाते, शरीराने केलेले तपस्या म्हटली जाते, आणि मग ही सात्विक लोकांनी केलेली शारीरिक तप आहे. त्याच प्रकारे अनुद्वेगम करम वाक्याम सत्यम प्रियाहितहच्चयात स्वाध्यायाभ्यासनम कैव वानमायाम तपोच्यते. मग वाणीचं तप, मग वाणीचं तप कसं असतं? वाचा तप. मग वाचा काय? तर वाणीच्या तपस्यांमध्ये सत्य, आनंददायक, हितकारक आणि इतरांना त्रास न देणारे शब्द बोलणे आणि नियमितपणे वैदिक साहित्याचं पठण करणे. वाणी म्हणजे वाचकातील तप. मग शरीराने जे नमस्कार केला जातो आणि शारीरिक गोष्टींनी जे तप केलं जातं ते साधना केली जाते, तप केलं जातं, परंतु वाचिक, मग ती इतकं निर्मळता असावी. हे कोणाचं चित्र आहे तुम्हाला दिसतंय? याचं नाव पण लिहिलंय, कोण आहे ते? कोण आहे सांगा? अगदी बरोबर, युधिष्ठिर महाराज. युधिष्ठिर महाराजांचं उदाहरण दिलंय की जे धर्माने पूर्णपणे, की कधीही खोटं बोलले नाही, इतकी त्यांची वाचा निर्मळ होती, आणि कधीही कोणाला क्लेश देणारे शब्द नाही, कायम सत्य बोलणं, आनंददायक, हितकारक, इतरांना त्रास न देणारे शब्द बोलणं आणि नियमितपणे वैदिक साहित्याचं पठण करणे. म्हणजे तोंडाने नेहमी चांगलं साहित्य, चांगलं बोलणं, जे निर्मळ आणि लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जसं हे युधिष्ठिर महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे की ते ज्या धार्मिक, म्हणजे कुठल्याही प्रकारे त्यांनी असत्याची कधी कास धरली नाही, कायम सत्य बोलत राहिले की मी हे सांगणार नाही. त्यांना जरी महाभारतामध्ये अश्वत्थामा हत्ती गेलाय असं सांगायला सांगितलं तरी त्यांनी ते कबूल झाले नाहीत, कारण कायम सत्याची कास धरलेली आहे. असं हे नरोवा कुंजरोवा सांगितलं नरोवा, त्यांनी. अगदी बरोबर, नरोवा कुंजरोवा, अगदी बरोबर. मी अगदी तेच वाक्य बोलणार आणि तुम्ही माझ्या तोंडातलं वाक्य, पण खरोखर म्हणजे की कशा प्रकारे की माझ्या तोंडून मी खोटं बोलणार नाही, आणि कधीही त्यांनी पण एवढं म्हणून पण त्यांचा रथ जमिनीत गेला होता. तो जो अधांतरी राहायचा तो जमिनीत गेला होता. म्हणजे तेवढ्या गोष्टींनी पण बघा, म्हणजे तेवढं, कारण कायम त्यांनी जे धरलेलं आहे, कुठेतरी त्यांना त्या गोष्टीची चण जाणवली, बरोबर, कुठेतरी ती झळ जाणवली त्यांना, नाही का माताजी? बरोबर. तर त्याच्यामुळे बोला. एवढे खोटे बोलत असतात सगळेजण, त्यांना किती शिक्षा मिळेल याची त्यांना कल्पनाच येणार नाहीये. कारण अज्ञानात ना माताजी, जे करतायत ते अज्ञानात करतायत, त्याची कल्पनाच येत नाही ना, कारण करतो आहोत. चूक होतीच आहे. खोटं बोलणं पण केवढं मोठं पाप करतोय हे समजत नाही. हे समजत नाही, कारण आपण म्हणतो ना, जनाची नाही तर मनाची, म्हणजे कुठेतरी जी विवेक बुद्धी, कुठेतरी जर आपलं मन आपल्याला खात राहिलं तर ते नक्कीच आपल्याला बोलू देणार नाही खोटं. म्हणूनच ते कुठेतरी मनाची शिस्त, आपल्या मग इथेच तर सगळं नियंत्रण आहे ना, इथेच सगळं कसं कनेक्टेड आहे बघा माताजी. आणि म्हणूनच तो संयम आणि स्वतःवर असणारा तो कंट्रोल, आणि स्वतःवर ते असणारं किती नाही म्हणजे नाही,
मग त्या गोष्टीला कितीही त्रास सहन करायला लागला तरी पण मी ती गोष्ट खोटं बोलणार नाही किंवा त्या गोष्टीच्या आहारी जाणार नाही. हे महत्वाचं असतं. पण ते ज्ञान महत्वाचं, मग ते नॉलेज, मग त्या ज्ञानाची गरज आहे. आणि म्हणूनच त्या उत्तम गुरूंकडून त्या ज्ञानाची गरज आहे. कुठेतरी अज्ञानामध्ये फक्त आपण म्हणतो काय करायचंय, अरे ह्याला कुठे, जसं मी काल सांगत होती, ही सगळी आसुरी वृत्ती, ही काय, हे सगळं असंच चाललंय, जग असंच निर्माण झालेलं आहे आणि ह्या लैंगिक गोष्टी आहेत, त्याची वासना अशीच पाहिजे आहे आणि असं, आणि कितीतरी भ्रम आहेत हो लोकांचे. आणि या सगळ्या भ्रमामध्ये जगणाऱ्या लोकांना तुम्ही कुठेच थांबवू शकत नाही. जर ती वृत्तीच बदलायची नसेल, कुठेही इच्छाच दिसत नसेल, तर मग कठीण आहे ते. जसं आता पुढे जाऊन आपण बघतोय की समाधान, साधेपणा, गांभीर्य, आत्मसंयम आणि स्वतःच्या अस्तित्वाचे शुद्धीकरण हे मनाचे तत्व आहे. म्हणजे बघा की कशा प्रकारे, मी 16वा श्लोक खूप सुंदर आहे तो. मनप्रसाद सौम्यत्वम मौनमात्म विनिग्रह भाव संशुद्धिरित्येतत् तपो मानसमुच्यते. समाधान, सरळपणा, गांभीर्य, आत्मसंयम आणि भावशुद्धी हे मानसिक होत आहे. की कशा प्रकारे बघा की स्वतःचा आत्मसंयम, मग मन, बुद्धी, अहंकार आला इथे. मग हे जे अंतर्मन, इंद्रियांना कंट्रोल करताना शारीरिक तप केलंय, सगळं वाचिक तप केलं आहे, पण हे मानसिक तप कशा प्रकारे शक्य आहे, तर कुठेतरी समाधान म्हणा, कुठेतरी सरळपणा, कुठेतरी त्या गोष्टीचं गांभीर्य जाणवणं, स्वतःवर आत्मसंयम असणं आणि त्या स्वतःच्या अस्तित्वाचं शुद्धीकरण. ह्या चित्रामध्ये कोण दिसतायत तुम्हाला माहिती आहेत का? तुम्हाला कल्पना आहे? काही कल्पना आहे कोणाचे चित्र आहे? ही एक कथा आहे खूप सुंदर. तुम्हाला माहितीये आहेत का? नाही नाही, शुकदेव गोस्वामी माहितीये मी कथा. शुकदेव, सॉरी माताजी, शुकदेव. नाही नाही, ठीक आहे माताजी. तर हे शुकदेव गोस्वामी आहेत, जे व्यासांचे पुत्र बरं का. आणि त्यांनी भागवतम पोटात असताना, आईच्या पोटात असताना त्यांनी भागवतम ऐकलंय. व्यास मुनी सांगताना त्यांनी भागवतम कथा ऐकलेल्या आहेत आणि त्यांच्यावर इतका त्याचा परिणाम त्यांच्या मनावरती असतो की ते मातेच्या गर्भातून बाहेरच यायला मागत नसतात. कारण आपण या भौतिक जगात कसं यायचं, या त्रिगुणांमध्ये सगळं, आणि या सगळ्या गोष्टींचं ज्ञान मिळाल्यावर त्यांना भौतिक जगात जन्मच घ्यायचा नसतो. 16 वर्ष ते त्या मातेच्या पोटात राहतात, व्यासमुनींच्या पत्नीच्या, की तिला इतक्या यातना होतात की जेव्हा भगवान श्रीकृष्ण प्रत्यक्ष अवतरतात आणि सांगतात, मी तुला आश्वासन देतो की तुला नाही याचा त्रास होणार आणि तू या जगात जन्म घे. आणि जेव्हा भगवंत सांगतात स्वतः, तेव्हा शुकदेव मुनी जन्म घेतात आणि आईच्या पोटातून बाहेर येतात. परंतु बाहेर आल्यानंतर काय, आई वडिलांना कोणाला बघत नाहीत आणि ते अक्षरशः पळत सुटतात. आणि पळत सुटल्यानंतर व्यासमुनी पण त्यांच्या मागे पळत सुटतात की अरे मुला, आम्हाला तुला बघू तर दे, की आम्ही तुला जन्म झालेला बघितलं पण नाहीये. परंतु त्या 16 वर्षाचं ते मूल सुद्धा त्या जन्म झाल्यानंतर ते पळत सुटला. पळता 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 त्यांना वाटेमध्ये एक तलाव लागतो, जिथे खूप जणी, खूप स्त्रिया तिथे आंघोळ करत असतात, स्नान करत असतात आणि त्यांनी आपली वस्त्र काढून ठेवलेली असतात. परंतु जेव्हा शुकदेव मुनी तिथून जात असतात तेव्हा त्यांचा इतका सात्विकपणा आणि इतका निष्पापपणा आणि इतकं सगळं त्यांचं, की त्या ज्या असतात, ज्या स्त्रिया, त्या स्वतःला कव्हर करत नाहीत, स्वतःची वस्त्र घेत नाही, कारण ते इतकं निष्पाप, म्हणजे शुकदेव मुनींचं इतकं सात्विकता, इतकी निर्मळता, इतकं शुद्धीकरण असतं त्यांच्या अस्तित्वाचं की त्यांना त्याचं काहीही जाणवत नाही, कुठेच त्याच्यामध्ये काही गैर वाटत नाही. पण हेच जेव्हा त्यांच्या पाठीमागे व्यासमुनी धावत येतात तेव्हा ते लगेच आपल्या अंगावरती वस्त्र घेतात. कारण का, व्यासमुनी आहेत, व्यासमुनी तितके शुद्ध भक्त आहेत आणि एवढे थोर आहेत, मुनी आहेत, परंतु कुठेतरी ते संसारामध्ये आहेत आणि कुठेतरी या संसार यज्ञामध्ये असल्यामुळे त्यांना त्या भावना आहेत. आणि म्हणून हे निष्पापपण आणि हे अशा प्रकारे परत करून आणि त्या स्त्रिया स्वतःला झाकून घेतात की बघा, इतकं शुद्धीकरण, म्हणजे शुकदेव मुनी इतके शुद्ध होते की त्यांना त्याचं, त्या स्त्रियांना वाटलं नाही, जरी ते एवढं जाऊन त्यांच्या समोर गेले तरी त्यांना त्याचं, कारण त्यांची दृष्टीच तशी होती, तितकी सात्विकता होती. आणि हे मनाचं तप, हे मानसिक तप असतं, अशा प्रकारे सांगितलेलं आहे. मग आपण बघतोय की आता तप हे झालेलं आहे की तप करून आता दानाच्या गोष्टीचा आपण हे करणार आहोत. त्याच्या आधी आपण बघतो आहोत की ही परिक्रमा मग कुठल्या प्रकारचं असतं ते लक्षात घ्या. श्रद्धया परया तप्तम तपस्त्रिविधम नरैः अफलाकांक्षिभिर्युक्तैः
सात्विकं परिचक्षते. भौतिक लाभाची आकांक्षा न ठेवणाऱ्या व केवळ परमेश्वराप्रित्यर्थ कर्म करण्यात युक्त असलेल्या मनुष्यांनी दिव्य श्रद्धेने केलेल्या या त्रिविध तापाला सात्विक तप असे म्हणतात. मग अशा प्रकारचं शारीरिक तप, अशा प्रकारचं वाचिक तप आणि अशा प्रकारचं मानसिक तप, हे जे त्रिविध तप आहे याला सात्विक तप म्हटलं जातं. बघा हे यात्रा केली जाते. आत्ताच वृंदावन यात्रा झाली, त्याच्यामध्ये गोवर्धन परिक्रमा आणि वृंदावन परिक्रमा, गोवर्धन परिक्रमा करतायत बघा सगळे. मायापूर परिक्रमा, हे जे यात्रा केल्या जातात या सगळ्यांना, कारण कुठेतरी कसं शरीराने, मनाने आणि वाचिकतेने बघा हे सगळं तप इथे साधलं जातं. शारीरिक, मानसिक आणि वाचिक. की शरीराने म्हणजे तिथे यात्रा करतायत, तुमचे पाय आहेत ते चालतायत, परिक्रमा करतायत, तुमच्या तोंडाने तुम्ही मंत्र म्हणताय, आणि मानसिकता, पूर्ण मानसिकतेने, पूर्ण मनाने अगदी भगवंतांच्या विलीन आहात तुम्ही. आणि अशा प्रकारे जेव्हा हे तप केलं जातं तेव्हा ते सात्विक तप आहे. आणि म्हणून या त्याच्यामध्ये भौतिक कुठल्याही लाभाची अपेक्षा नाहीये. आणि म्हणूनच त्या फायद्यासाठी, कुठल्याही फायद्यासाठी न करता हे भगवंतांना अर्पण केलेलं, कृष्ण भावनेसहित केलेलं कर्म आणि ही जे काही कार्यकलाप केले जातात हे सगळे भगवंताला अर्पण केले जातात. आणि या त्रिविध तपांनी केलेल्या या कर्माला सात्विक तप असं म्हटलं जातं. आता पुढे जाऊन आपण बघतो आहोत की मग अशा प्रकारचं हे अभिमानाने केलेली तपश्चर्या, आदर आणि सन्मान, उपासना रजोगुणात. आता कशा प्रकारे केलेली असते, तर कशा प्रकारच्या हे करण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. कधी कधी लोकांना आकर्षित करण्यासाठी आणि त्यांच्याकडून पूजा, मानसन्मान, सत्कार प्राप्त व्हावा म्हणून तपस्या केली जाते. आणि रजोगुणी व्यक्ती आपल्या अधीन असलेल्या लोकांकडून आपले पूजन होण्याची, धनार्पण करून घेण्याची, आपले पाय धुवून घेण्याची व्यवस्था करतात. तपांचे आचरण करून अशा प्रकारच्या ज्या कृत्रिम योजना केल्या जातात त्या राजस समजल्या जातात. त्यांची फले पण क्षणिक असतात आणि ही फळे काही काळापुरती टिकून राहतात, ती स्थायी नसतात, ती अस्थिर असतात. जसं सात्विक तप मी म्हटलं या त्रिविध तापांनी केलं जातं, तसं हे राजसिक तप. मग याच्यामध्ये मी म्हटलं तशी व्यक्तिपूजा आली. स्वतःची पूजा करून घेणं, स्वतःला देवच मानणं, स्वतःचे पाय धुवून घेणं, स्वतःला अगदी हार घालून घेणं, स्वतःची पूजा करून मग तुला करतात स्वतःची, की स्वतःची तुला करून किती प्रकारे धन दिलं जातं, मग किती धनाने मला तोललं, हे सगळं काय प्रकारचं आहे? हा सगळा प्रदर्शन आहे हो. परत शो बॉटम स्पिरिच्युअलिझम. प्रभुपादांनी इतकं सुंदर हे, इतकी छान संकल्पना दिली, याला नाव दिलंय, हे त्यांचं इन्व्हेन्शन आहे. की मग हे फक्त दाखवाय करता, अहो काय तुम्ही आहात का तेवढी समर्थता आहे का तुमची, की मग फक्त स्वतःचा सत्कार करून घ्या, मला मान द्या, मला छान म्हणा, मला गुरु म्हणा, मला महान म्हणा, अरे सगळं म्हणून घ्या. अशा प्रकारे स्वतःला पूजलं जातं. आणि मग ही व्यक्तिपूजा जो करतो हे त्याला राजसिक तपश्चर्या म्हटली जाते. आणि याच्याच पुढे जाऊन जेव्हा आत्मपीडा करून, जेव्हा बघा हे कोण आहेत चित्रामध्ये, तुम्हाला माहिती आहेत कोणाला? माहिती आहेत का कोण आहेत हे? कशासाठी तप केलेलं त्यांनी? चेहऱ्यावरनं वगैरे काही वाटतंय? हिरण्यकश्यपू, प्रल्हाद महाराजांचे वडील हिरण्यकश्यपू, की ज्यांनी हे अघोरी तप केलं. बघा, मूढ गृहष्टमनो यत् प्रिय क्रिया ते तपहा परस्यो साधनार्थः वा तत्तामसम उदाहतम. हा श्लोक काही जे आहेत ना, मूढ ग्राहेण तत् ग्राहेणात्मनो यत्पीडया क्रियते तपहा परस्योत्तादनार्थं वा तत्तामसमुदाहृतम. म्हणजे मूर्खपणाने स्वतःला यातना देऊन किंवा इतरांचा नाश किंवा इजा करण्यासाठी केलेल्या तपस्येला तमोगुणी तप म्हणतात. हिरण्यकश्यपू सारख्या राक्षसांनी अविवेकी तप केल्याची ही उदाहरणं आहेत. अमर होऊन देवतांचा पराजय करण्यासाठी त्याने खडतर तपस्या केली. तिन्ही लोकांचा राजा मी आहे आणि मला म्हणा,
मी सगळ्यात श्रेष्ठ आहे. प्रल्हाद महाराजांना नारायण कोण तुझा, मी थोर आहे, मी महान आहे, मी तिन्ही लोकांचा राजा आहे आणि माझं आधिक्य आहे. आणि हे गाजवण्यासाठी त्यांनी अघोरी तप केलं. देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांनी हे अघोरी तप करून स्वतःची सामर्थ्यता मिळवण्याचे अविवेकी प्रयत्न केला. आणि म्हणून या माताजी, हा बोला. हे ओळखता आले नाही त्याचं कारण असं आहे की हिरण्यकश्यपूने एका पायावर तप केलं होतं. कारण इथे हे 2 पाय दाखवले ना, त्यामुळे ओळखता नाही आलं. पण असं वाचलेलं आहे की त्यांनी एका पायावर म्हणजे एक पाय त्यांनी वर केलेला होता आणि एका पायावर त्यांनी इतकं तप केलेलं ते. केलं मी मला वाचलंय. वाटतं पुन्हा जसं आपण ध्रुव महाराजांचं बघतो ना, हा हा. असणार. मी नक्की तुमच्यासाठी हा रेफरन्स, आणि माताजी मी नंतर तुमच्याशी बोलते. हा मला जरा ओके, रेफरन्स ओके. हवाय तुमच्याकडून. मी बोलते ओके. शेवटी झाल्यावर बोलते. हरे कृष्ण, हरे हरे कृष्ण. कृष्ण. तर ठीक आहे तुमचं, जसं आपण ती कृती पण मी नक्की शोधेन, परंतु इथे बरं. हे आहे चित्र नाही, की म्हणून ते ओळखता नाही आले मला. आणि पण इतकं तप केलं, कारण सांगायचा उद्देश हा की नाही, इतकं तप अघोरी केलं तप होतं त्यांचं. अघोरी, आणि इतकी की हो. त्यांची हाडं बाहेर आली, की तुम्ही हो, बघत हो. असाल तर सगळ्या फासळ्या दिसतायत आणि हो, सगळी हो. हाडं, की इतकं त्यांनी तप केलं, इतकं अघोरी तप केलं की अर्पण करायचं आणि आपण प्रसन्न करून घेण्यासाठी की त्यांची हाडं दिसायला लागली. इतक्या प्रकारचं त्यांनी अघोरी, जर तुम्ही म्हणत असाल तसं पण चित्र मी नक्की असेल. जसं ध्रुव महाराजांचं आहे की त्यांनी एका पायावर नंतर तप केलेलं आहे, ते वेगळ्या मार्गाने. परंतु हे नंतर रावणाचं तप, रावणाने पण जी तपश्चर्या केली, रावणाने सुद्धा शंकराला हे करून प्रसन्न करून, पण कुठल्या प्रकारचं की मी देव आहे आणि मला चांगलं म्हणावं आणि मला थोर म्हणावं यासाठी. मग त्या तपश्चर्येला हे तामसिक तप झालं. अशा प्रकारे हे तामसिक तप. आता आपण येतोय की जसं झालं की यज्ञ केले, यज्ञ झालं, तप झाले. हे तप कशा प्रकारे करतात, सात्विक, राजसिक आणि तामसिक. आता आपण बघतोय की हे दान कुठल्या प्रकारचं, मग सत्पार्थी, मग कशा प्रकारे दान केलं जातं. सात्विक दान कसं केलं जातं, राजसिक दान कसं केलं जातं आणि तामसिक दान. मग तुम्हाला चित्रात दिसतंय की हे इस्कॉनचे एक आहेत प्रतिनिधी, जे भगवद्गीता देत आहेत. बघा, दातव्यम इति यद्दानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतं. कर्तव्य म्हणून योग्य व्यक्तीला, योग्य स्थळी, वेळी आणि काळी प्रत्युपकाराची अपेक्षा न ठेवता दिलेल्या दानाला सात्विक दान असे म्हणतात. मग ते मिळण्यामागे चांगलाच भाव आहे की यांना भगवद्गीता देतोय आणि त्यांनी भगवद्गीता घेऊन वाचावी. मग ते जे मिळतं आहे ते दान सुद्धा कोणाला आहे, तर ते इन्स्टिट्यूटला जाणार आहे. जरी ते पैसे देऊन घेणार असलं, पण भावना काय आहे, वेळ काय आहे, काळ, चांगल्या गोष्टीचे दान केलं जातंय आणि मनातल्या सात्विक भावनेने केलं जातंय. अशा प्रकारे जेव्हा हे दान केलं जातं आणि मग हे दानच केलं जातं, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अपेक्षा केली जात नाही. जसं मी म्हणते की या गोष्टी या इस्कॉन तर्फे दिल्या जातात. किती वेळेला हे सत्पात्री दान आपण म्हणतो की हे लोकांना तुमच्या चांगल्यासाठी, तुमच्या भल्यासाठी, तुमचा उद्धार व्हावा, तुमचं चांगलं मनपरिवर्तन व्हावं, यासाठी चांगल्या भावनेने ते योग्य वेळी केलेलं दान असतं आणि मग ते दानच म्हटलं पाहिजे. जेव्हा मी चुकून उल्लेख केला की जेव्हा मग तुम्ही त्या मागून की तुम्ही काही घेताय, जसं भगवंतांनी प्रभुपादांचं मी उदाहरण दिलं की ज्याच्यापासून मिळणारं उत्पन्न आणि त्याचा योग्य गोष्ट आहे ती कर्म केलं जातं. मग त्या कर्माचं फळ आणि ते जे पैसे मिळतील किंवा मग त्याचा चांगल्या फळासाठी, कृष्ण भावनेसाठी उपयोग, हे वेगळी संज्ञा झाली. परंतु जेव्हा दान येतं ते पूर्णपणे दानातच, मग ते सत्पात्री आणि चांगल्या भावनेने केलेलं, चांगल्या लोकांना चांगल्या गोष्टीसाठी आणि चांगल्या उद्देशाने केलेलं ते दान असतं आणि म्हणूनच त्याला सात्विक दान असं म्हटलं जातं. आणि मग अशा प्रकारे हे हर्षोल्लदी, याला हर्षदान, हा फोटो दिसतोय ना, हा कृष्णाचा जन्म झालेला आहे बरं का. इथे नंद बाबा आहेत, यशोदा मैया आहे आणि सगळ्या गावाला त्यांनी दान केलेलं आहे की हर्षदान. मग हे हर्षदान म्हटलं जातं याला, की अगदी मनापासून की इतका आनंद झालेला आहे आणि या आनंद झालेल्या क्षणी हे दान केलं जातं. हे सात्विकतेनेच की खूप हर्षोल्लासित मन आहे आणि अशा प्रकारे सगळ्या वृंदावनाला, सगळ्या गावाला तेव्हा दान केलं जातं. आता आपण येतोय की पुढच्या प्रकारचं दान. मग हे दान कसं आहे, यत्तु प्रत्युपकारार्थं फलमुद्दिष्ट वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसंस्मृतम्. अशा प्रकारे, एक सेकंद, एक सेकंद द्या मला. ठीक आहे.
तर हा जो मनुष्य दिसतोय तुम्हाला, तर बघा दान केलं जातंय, दान तर द्यायचंय, पण सेल्फी काढतोय. मग ते कुठेतरी पुन्हा आलं शो बॉटल स्पिरिच्युअलिझम, की मला दाखवायसाठी मग मी हा सोशल मीडियावर टाकणार फोटो, की मी दान केलंय, मी हे केलंय, मी पण आला हो त्याच्यामध्ये. दान करतोय, चांगल्या गोष्टींनी दान करतोय, परंतु काहीतरी परतावा मिळवण्याच्या अपेक्षेने किंवा फलदायी परिणामाच्या इच्छेने आणि क्षुब्ध मनस्थितीत केलेले हे दान रजोगुणामध्ये मानले जाते. हे रजोगुणित दान झालं. कारण का? दान करतोय, चांगल्या गोष्टीचं दान केलं जातंय, पण मनामध्ये काय भावना आहे, की याच्यापासून मला अरे प्रसिद्धी मिळणार आहे, माझं नाव होणार आहे आणि मग त्याचे फलदायी परिणाम म्हणजे काय, मला या गोष्टी ही लोक चांगली म्हणतील, मला इथे त्याचा फायदा होईल, तिचे फायदा होईल, सगळं फायद्यासाठी हो, स्वतःच्या फायद्यासाठी केलं जातंय. आणि मग त्या क्षुब्ध मग ती एक्साइटमेंट असते, की मला चांगलं म्हणणार आहेत आणि मी केलेली गोष्ट काय, अगदी मी म्हणजे कोण, स्वतःला एकदम मग वरच्या पट्टीत अगदी हवेमध्ये जातात ही लोक. आणि मग ते दानाला कुठल्याही प्रकारचं अर्थ राहत नाही. त्या दानाला मग कुठेतरी राजसिकता शिवलेली असते आणि म्हणूनच हे राजसिकतेचं दान आहे. चांगल्या भावनेने केलं जातं, पण कुठेतरी फळाची अपेक्षा आहे, कुठेतरी ते दाखवण्याची अपेक्षा आहे. आणि मग तामसिक दानाकडे आपण येतोय. हे तामसिक दान कसं आहे? तर तामसिक दान अदेश काले यद्दान पात्रे अभ्यश्च दीयते असत्कृतम वज्ञातम तत्ताम समुदारुतम. अयोग्य स्थळी, अकाली, अपात्र व्यक्तींना आणि अनादराने तसेच अवहेलनापूर्वक दिल्या जाणाऱ्या दानाला तामसिक दान म्हणतात. का तामसिक दान? का तमोगुणी? इथे ही व्यक्ती दिसतेय, हातामध्ये सिगरेट आहे आणि आय नीड मनी फॉर वीड. बघा, वीड म्हणजे व्यसनासाठी, स्वतःच्या वाईट गोष्टी, इतकं इतकं निर्लज्जपणा आहे की त्याच्यासाठी सुद्धा दान मागितलं जात आहे. आणि मग जी व्यक्ती हे दान करतीये ती अजून मूर्ख. मग ते तामसिकतेने केलेलं, कुठल्या बारला द्यायचंय, कुठला दारूचा बार अड्डा काढायचा आहे किंवा कुठल्या गोष्टीचा वाईट मग कुठल्या तरी क्लब काढायचा आहे, कुठेतरी कुठले तरी जुगार खेळले जातात, हे क्लब्स नावाच्या नावाखाली ओळखले जातात, पण त्याचं उद्घाटन करायचं आणि त्याचं स्वतःला मग तुम्ही मी दान देतो माझं. आता मी रजोगुणामध्ये अजून एक उदाहरण, की मग मी हे दान देतोय, माझं नाव द्या या संस्थेला, मी हे करतोय, माझं नाव द्या. मग ते काय हो, रजोगुणात कुठली तरी परतावा पाहिजे, कुठेतरी पाहिजे त्याच्यापासून. तसं हे तामसिक दान तर काय, त्याला म्हणजे मग तू कुठेतरी पैसा फेकला जातो. मग दान देणारी व्यक्ती सुद्धा बघा, की पैसा असा फेकून दान देते, अरे त्या दानाला अर्थ नाही. तो दान एकदम तामसी आणि खूप वाईट वृत्तीने केलेलं. आणि मग त्या कुठल्या गोष्टीसाठी केलं जाते ती पण तामसिकता दर्शवते. अशा या अयोग्य वेळी, अपवित्र ठिकाणी, अयोग्य व्यक्तींना केलेलं दान हे तामसिकतेकडे देणारं दान आहे. आणि या सगळ्या दानाला म्हणूनच तामसिकतेने केलेल्या दानाचा कुठेतरी दुर्गंध येत असतो आणि कुठेतरी ते तामसिकतेकडे नेत असतं. आणि मग आपण पुढे जाऊन या शब्दाचा एक अर्थ घेत आहोत. मी हा श्लोक म्हणते तुमच्यासाठी. ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मण स्त्रिविध स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा. सृष्टीच्या आरंभापासून ओम तत्सत हे 3 शब्द परम सत्याचा निर्देश करण्यासाठी योजिले जातात. वेदोक्त मंत्राचे उच्चारण करताना आणि परब्रह्मांच्या संतुष्टी प्रित्यर्थ यज्ञ करताना ब्राह्मण या निर्देशाचा उपयोग करतात. का हे आता दर्शवलंय? यज्ञ झालं, दान झालं, तप झालं, पण हे यज्ञ केले जातात. मग यांना पावित्र्य कुठून येतं? आणि मग सात्विकतेने जे दान, हे जे यज्ञ केले जातात, ह्या यज्ञाला कुठलं महात्म्य आहे? मग हे ओम तत्सत या शब्दाचा अर्थ काय आहे आणि काय निर्देशच केले जातात त्याच्यापासून? ओम, ओम या शब्दापासून तत् या शब्दाला काय अर्थ आहे, सत या शब्दाला काय अर्थ आहे आणि आपण का म्हणतो? तुम्हाला माहितीये, ब्रह्मदेवानी ही सृष्टी निर्माण केली. ब्रह्मदेवाला ही मोठी जबाबदारी दिलेली, की विष्णूंनी, की ब्रह्मदेवानी ही सृष्टी निर्माण करायची. पण या सृष्टीच्या निर्मितीसाठी इतकं, जसं मला सांगा की तुम्ही कोणी आता जेव्हा एखादी काही महत्वाचं काम करायला चालले आहात, काही म्हणता का हो? किंवा ते करताना, किंवा तुम्ही काही प्रार्थना करता, किंवा तुमच्या मनात येतं काहीतरी म्हणण्याचं, किंवा धार्मिकता, किंवा देवाची मनापासून प्रार्थना करणं, असं काही मनात येतं? का करता तुम्ही ते? येतं. येतं का? काय भावना असते त्याच्या मागे? कारण पंचमहाभूतांमुळेच सर्व सृष्टी आहे, पंचमहाभूतांमुळेच देव आहे,
त्यामुळे त्याचे आशीर्वाद तर पाहिजेच ना बरोबर. पंचमहाभूतांचे. म्हणजे ते अर्पण केलं जातं, बरोबर, परमात्म्याला अर्पण केलं जातं की मी हे करतो आहे. आणि म्हणूनच हे ब्रह्मदेवांनी ओम तत्सत हे शब्द म्हणून, मग तुम्ही त्यातला ओम म्हणा, तत् म्हणा, सत म्हणा, मग तिन्ही शब्द म्हणून सुद्धा ही अर्पण केलेलं आहे. हे परमात्म्याच्या संतुष्टीसाठी, आणि हे परमात्म्याला, भगवंताला अर्पण केलं, तेव्हा त्यांना हे योग्य पद्धतीने ते झालं की त्यांच्या मनात पण कुठेतरी धाकधूक होती, ही पूर्ण जबाबदारी मला दिलेली आहे आणि ही पूर्णपणे भगवंताला जेव्हा अर्पण केली तेव्हा त्याचं कर्म म्हणजे ते योग्य रीतीने पार पडलं. आणि म्हणून आपण म्हणतो की जेव्हा ओम तत्सत, मग या तत् शब्दामध्ये कुठेतरी ट्रुली एक्झिस्टिंग, कुठेतरी हे खऱ्या प्रमाणे हे आहे. आणि सत म्हणजे आपण तर बघतो सच्चित आनंद, हे शाश्वत आहे. कुठेतरी परमात्म्याला कुठेतरी कृष्ण भावना सहित आहे. ते कृष्ण भावना सहित, मी थोडासा ह्याच्यासाठी तुमचं तात्पर्य खूप सुंदर दिलंय. ते तप, यज्ञ, दान आणि आहार यांचे सात्विक, राजसिक आणि तामसिक असे 3 प्रकारे वर्गीकरण करण्यात येते. ते आपण आता बघितलं. ते वर्गीकरण कशा प्रकारे, आहार कसा असावा, यज्ञ कशा प्रकारे करावा आणि दान तर. परंतु ते प्रथम, द्वितीय किंवा तृतीय कोणत्याही श्रेणीचे असले तरी ते प्राकृतिक गुणांनी कलुषित असल्यामुळेच बद्ध असतात. परंतु जेव्हा तप, दान, यज्ञ आणि आहार यांचा उपयोग ओम तत्सत अर्थात पुरुषोत्तम श्री भगवानांच्या या भगवानांप्रत्यर्थ केला जातो, तेव्हा ते आध्यात्मिक उन्नतीची साधनं बनतात. शास्त्रामध्ये याच ध्येयाचा उल्लेख केलेला आहे. ओम तत्सत हे 3 शब्द विशेष करून परम सत्य पुरुषोत्तम भगवान यांचा निर्देश करतात. वैदिक मंत्रांमध्ये ओंकार नेहमी बघा, प्रत्येक ओम, ओम हा तुम्ही ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री महात्मने नमः, प्रत्येक गोष्टीची बघा ओम, ओम मध्ये विष्णू आहे, उ म, याच्यामध्ये विष्णू ही त्याची सुरुवातच त्यांनी केली जाते. आणि म्हणूनच त्याला तितकं की परमात्म्याला त्यांच्या संतुष्टीसाठी हे केलं जातं. आणि म्हणून जसं ब्रह्मांनी हे केलं त्याच प्रकारे आपण गुरु शिष्य परंपरेद्वारे आपणही सगळे त्याचा अवलंब करतो. भगवंतांनी जे आपले पिता आहेत आणि जे ब्रह्मा आपल्याला निर्मिती केलेली आहे, ज्यांची आचरणाची आपण कृती करतो, आचरणाची आपण अनुकरण करतो, त्याच प्रकारे आपणही कुठलंही चांगलं काम करताना आणि कुठलंही अर्पण करताना, कुठल्याही प्रकारचं कर्म करताना, हे यज्ञ तप करताना जेव्हा आपण ओम तत्सत म्हणतो तेव्हा ते पूर्णपणे भगवंताला अर्पण, त्या कृष्ण भावने सहित ते केलं जातं. आणि शास्त्रातील विधिविधानांचे जो पालन करीत नाही तो परम सत्याची प्राप्ती करू शकत नाही. अशा व्यक्तीला जीवनाच्या अंतिम उद्देशाची प्राप्ती न होता तात्पुरतच फळ मिळतं. निष्कर्ष असा की दान, यज्ञ आणि तप इत्यादींचे आचरण सात्विक असलं पाहिजे. याचं आचरण तमोगुणी किंवा रजोगुणी हे निश्चितच अतिशय निकृष्ट असतं. ते सात्विकच असलं पाहिजे. ते कुठल्याही प्रकारच्या फलाविरहित, कुठल्याही प्रकारच्या अघोरी कृती विरहित असलं पाहिजे. ओम तत्सद या 3 शब्दांचा उच्चार भगवंतांच्या पवित्र नामांबरोबर केला जातो. उदाहरण मी तुला भागवतम मधलं तुम्हाला सांगते. ओम तत् विष्णू, वैदिक मंत्राच्या भगवंतांच्या पवित्र नामापूर्वी ओम उच्चारला जातो. हा वेदांचा निर्देशक आहे. उपरोक्त 3 शब्द वैदिक मंत्रातून घेतले आहेत. ओम इत्येत ब्रह्मणो नेष्टितम नामम, ऋग्वेद मध्ये या प्रथम लक्षाचे सूचक आहे. तत् त्वमसी हे छंदोग्य उपनिषदामधनं घेतलेलं आहे, हे दुसऱ्या लक्षाचं सूचक आहे. आणि सत एव सौम्य हे उपनिषदाच्या एका 6.8, 7 आणि 6.21 असा ह्याचा रेफरन्स आहे. म्हणून ओम तत् सत हे कशामधून घेतलंय, तर हे शास्त्रामधून कशा प्रकारे घेतलं आहे आणि कशा प्रकारे याच्याशी परम सत्य निगडीत आहे, अशा प्रकारे या 3 लक्षांचं सूचक आहे. ते सत एव सौम्य हे 3ऱ्या लक्षाचं सूचक आहे. आणि या सर्वांच्या समूहाने ओम तत्सत बनते. सृष्टीतील आदिजीव ब्रह्मदेव यांनी जेव्हा यज्ञ केला त्या यज्ञाचं तेव्हा त्यांनी भगवंतांना या 3 शब्दांद्वारे संबोधलं होतं. आणि या 3 शब्दांद्वारे त्यांना अर्पण केलं. जे काही ते कर्म करत होते ते भगवंतांना अर्पण केलं आणि मगच ते परमात्म्याला, आणि मग ते त्याप्रमाणे ते त्या कृतीला प्राप्त झालं आणि ते त्या मार्गाने केलं झालं. आणि म्हणूनच या 3 की कृष्ण भावना म्हणजे दिव्य कर्म करण्याचा वैज्ञानिक विधी आहे. आणि म्हणूनच ज्यामुळे मनुष्य स्वगृही भगवत धामामध्ये परतू शकतो असं हे कर्म जेव्हा या ओम तत्सत
या कृतीनी, या मंत्रा उच्चाराने केलं जातं, तेव्हा ते पूर्ण कृष्ण भावना सहित भावनेने केलं जातं. आणि मग त्याला जे महात्म्य, त्याचं जे महात्म्य, ते भगवान त्या कर्माला, त्या कर्माच्या गोष्टी, त्या कर्मामुळे ते मनुष्याला भगवत धामाला प्राप्त केलं जातं आणि मनुष्य भगवत धामाला प्राप्त होतो. म्हणून परमात्म प्राप्तीसाठी शास्त्रांच्या नियमानुसार त्याग, दान आणि तपस्या करताना योगीजन नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम म्हणजे विष्णू हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेलं आहे. कारण हे सर्वोच्च ध्येय, जसं मी म्हटलं, ज्ञानाचं ध्येय जे परमात्मा आहे त्या परमात्म्याचंच, आणि हे उच्च ध्येय गाठण्यासाठी या ओम, मग त्याच्यामध्ये विष्णू आहे, परमात्म्या, की ज्याच्यामध्ये हे परम तत्व दडलेलं आहे, अशा या परम तत्वाला हे अर्पण केलं जातं. आणि म्हणूनच या प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही ओमने केली जाते आणि म्हणूनच त्याला तितकं महात्म्य आहे. ओम तत्सत या तिन्ही शब्दांना तितकं महात्म्य आहे. फलप्राप्तीची इच्छा न ठेवता तत् शब्दाने विविध प्रकारचे त्याग, तपस्या आणि दान करावे, अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे असा होतो. की मग ते ट्रुली म्हणजे खूप चांगल्या त्या त्यागाच्या भावनेने केलंय. तपस्या, मनातलं जे शारीरिक, मानसिक आणि जे वाचिक तप आहे हे सगळं साधलं जातं आणि त्या तपाने साधून मग ती तपस्या आणि ते दान करावं. तो यज्ञ, तो याग आणि तपस्या त्या भावनेने केल्या जाव्या आणि मगच म्हणून ते यज्ञ करताना ओम तत्सत, की आपण कितीतरी वेळा, कितीतरी यज्ञांमध्ये, कितीतरी मंत्रांचे उच्चार ऐकताना आपण या ओम तत्सतचा उच्चार ऐकतो. तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामात, जरा काळजी घ्या प्लीज, कोणी म्यूट असलं तर अनम्यूट व्हा प्लीज. आवाज येत आहेत मला, काय होतं, थोडं डिस्टर्बिंग होतं हे. ठीक आहे, हरे कृष्ण, थँक्यू. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात आणि मग याच्यामध्ये कुठल्याही क्रियाकलापांकडे, की हे मुक्तीच्या दृष्टीने केले जातात आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फल किंवा कुठल्याही प्रकारची फलप्राप्ती त्याच्यामध्ये अलिप्त स्वरूपाने केले जातात आणि ते एका अलिप्त पद्धतीने, की मग त्याच्यामध्ये जी भावना असते ती भावना पूर्णपणे परमतत्वासाठी केली जाते. परम सत्य हे भक्ती त्यागाचं उद्दिष्ट आहे आणि हे सत शब्दाने सूचित केले आहे. अशा यज्ञ करणाऱ्याला सत असेही म्हणतात आणि मग त्याला साधू म्हटलं जातं, की कशा भावनेने केलं जातं, की मग ती सात्विक आणि संन्यासी योगी, आपण तो साधू मग नुसतं दाखवण्यासाठी नाही हो, की भगवी वस्त्र अर्पण केली आहे, परिधान केली की झालं, साधू नाही. ती सात्विकता, ते यज्ञ तप ज्या परमसत्याची जाणीव ठेवून केलं जातं, जे उद्दिष्ट ते आहे, की परमसत्य हे भक्तीचं उद्दिष्ट आहे, तेव्हा ते साधुत्व प्राप्त होतं. आणि म्हणूनच गुरु साधू शास्त्र याला मान देऊन याचा बेसिक, याचा वापर करून जेव्हा ती कर्म केलं जातं तेव्हा ते कर्म योग्य पद्धतीने केलं जातं. अशा यज्ञ करणाऱ्याला सत असेही म्हणतात. जसे की सर्व त्याग, तपश्चर्या आणि दान ही कामे आहेत जी परमपुरुषाला प्रसन्न करण्यासाठी केली जातात. सत म्हणजे शाश्वत, परमेश्वराच्या सेवेसाठी केलेलं कार्य खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करतात. अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापांचे फायदेही शाश्वत असतात. कारण मग ते कुठेतरी त्याला स्थिरता असते. जसं मी म्हटलं, कारण ते निष्काम वृत्तीने केले जातात. म्हणून भगवंतांनी जसं सांगितलं, की फलगु वैराग्य हे नाहीये, परंतु जेव्हा ते शुद्ध वैराग्य मिळवलं जातं, त्याच्यामध्ये जरी ते फळं मिळाली, जरी ती सेवा करताना त्याच्या फळांची अपेक्षा न करताही ती मिळाली, तरी ते अर्पण केलेली फळ, ती मिळालेली फळांचा स्वीकार करावा आणि मग ती शाश्वत असतात. आणि ते कुठेतरी त्याला ती भावना असते, कारण ते निष्काम, कारण त्या चांगल्या भावनेने केलेली असतात, कृष्ण भावनेने कृष्णाला अर्पण करून ते केलेले असतात आणि कुठेतरी परमेश्वराच्या सेवेसाठी हे केलेलं कार्य असतं. आणि म्हणूनच जेव्हा ब्रह्मदेवानी किंवा जेव्हा ब्राह्मण यज्ञ तप याची जेव्हा निर्मिती, की ब्राह्मण, मग ब्राह्मण म्हणजे काय, तर ह्या सर्वांना अर्पण करणारा आणि मग या सर्वांची, की यज्ञ आणि तप करणारी ही व्यक्ती जी शाश्वत भावनेने हे केलं जातं आणि म्हणूनच त्या कर्माने आणि त्या भावनेने त्या यज्ञ आणि तपाची
संकल्पना केली जाते आणि ते त्या भावनेने आचरणात आणलं जातं. हे पृथापुत्रा, परमात्म्यावर विश्वास न ठेवता केलेला त्याग, दान किंवा तपश्चर्या म्हणून केलेले कोणतेही कार्य हे शाश्वत नसते. याला असत म्हणतात आणि या जन्मात किंवा पुढच्या दोन्हीही जीवनात ते निरुपयोगी आहे. मग ते कुठेतरी शास्त्राच्या अभ्यासाविना केलेलं आहे, कुठेही परमात्म्यावर विश्वास नाहीये की परमात्मा अस्तित्वातच नाहीये असा जेव्हा कुठेतरी ठाम विश्वासाने आणि कुठेतरी त्या त्याग आणि दान आणि तपश्चर्या करण्याला मग कुठलाही प्रकारचा निरर्थक असतं ते आणि त्याला कुठल्याही प्रकारचा शाश्वतपणा नसतो. मग ते असत असतं, जे कार्य सुद्धा असत असतं आणि जे केलेलं यज्ञ तप दान हे सुद्धा असत मानलं जातं आणि मग या जन्मात किंवा पुढच्या जन्मातही ते निरुपयोगी ठरतं. त्याच्यापासून कुठल्याही प्रकारचं निष्कामतेने तर ते केलंच जात नाही, पण त्याच्यामधली जी भावना असते ती अत्यंत कुठेतरी अविश्वासाची असते, कुठेतरी अश्रद्धेची असते आणि मग त्याला त्या प्रकारे ती निरुपयोगी ठरली जाते. अशा प्रकारे हे शारीरिक मानसिक सात्विक आपण दान बघितलेलं आहे, वाचिक सात्विक शारीरिक, हे सात्विकतेने कसं केलं जातं, हे राजसिकतेने कसं आणि हे तामसिकतेने कसं केलं जातं. आणि मग सर्वात शेवटी जे परमेश्वराला परमात्म्याला अर्पण करण्यासाठी जे ओम तत्सत का म्हणून केलं जातं, की काय आहे ओम मध्ये, काय आहे तत् आणि काय आहे सत, आणि मग त्या शाश्वत गोष्टीकडे आणि ते शाश्वत पद्धतीने मग ती शाश्वतता दृढ करण्यासाठी जेव्हा केलं जातं तेव्हा ते परमात्म्याला अर्पण करून केलं जातं आणि म्हणूनच त्या मागच्या भावनेने ते ओम तत्सत या 3 शब्दांच्या उच्चाराने केलं जातं. अशा प्रकारे ह्या 17व्या अध्यायामध्ये की श्रद्धेचा भाव आणि कशा प्रकारे त्रिगुणांचा अभाव, त्रिगुणांचा प्रभाव आहे त्याच्यावर आणि मग कशा प्रकारे ते केलं जातं, ही श्रद्धा कशा प्रकारे केली जाते आणि मग या श्रद्धेने यज्ञ तप आणि दान कसं केलं जातं हे निर्देशात आणून दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण ह्या पहिल्या सुरुवातीला जसं केलं तेच विश्लेषण आपण इथे बघतोय आणि मग आपण या अध्यायाची अशा प्रकारे समाप्ती करतो आहोत. आणि याच्यावर काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही मला जरूर विचारू शकता. आपण अशा प्रकारे आज 17वा अध्याय इथे संपवलेला आहे आणि मला वाटतं बहुतेक म्हणजे सगळे योग याच्यामध्ये आलेत. आता आपण पुढचा 18वा अध्याय जे पुन्हा सार आहे सगळ्या गीतेचं आणि त्याच्यामध्येही नक्की पुन्हा अर्जुनाला प्रश्न पडलेले आहेत, ज्याची आपण सुरुवात थोडी उद्या आपण अगदी बरोबर 11ला सुरुवात करणार आहोत, कारण 18वा अध्याय हा थोडा मोठा आहे, पण नक्की आपण खूप सुंदर प्रकारे याची समाप्ती करू आणि खूप जास्त वेळ नाही पण योग्य पद्धतीने मी तो 18वा अध्याय घेण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यामुळे उद्या सगळ्यांनी नक्की, आणि खूप छान योग आहे आणि खूप छान दिवस आहे उद्याचा. आता मी हा अध्याय संपवलाय, कोणाला काही प्रश्न असतील तर कृपया विचारा. काही शंका माताजी असतील? मला हरे कृष्ण. हरे कृष्ण, बोला माताजी. मला प्रश्न नाही विचारायचे, पण तुम्ही सांगताना मला काही गोष्टी आठवल्या तर मी सांगते. कारण बोला मी ना. आज सकाळी हरे कृष्ण चॅनल बघत होती ना, तर त्याच्यावर त्यांनी असं सांगितलं की ओम पूर्ण नाहीये, ओम कृष्ण म्हटलं की तो पूर्ण होतो. तर मला ते तुम्ही सांगताना हसायला येत होतं, कारण त्या हरे कृष्ण चॅनल वरती प्रभूजी सांगत होते अच्छा. की ओम हा अपूर्ण आहे आणि जेव्हा आपण ओम कृष्ण म्हणतो त्यावेळेला तो पूर्ण होतो. पण तुम्हाला माहितीये का माताजी, अ हा. उ आणि म, अ हो, एक उ आणि मिनिट, म एक मिनिट, याच्यामधला एक मिनिट. अ हा कृष्ण हो, आहे, हो. उ हा राधा आहे आणि म जे आहे तो जीव, म्हणजे अशा प्रकारे त्याचं विवेचन केलंय. मी याच्यात अच्छा. खोलवर जाऊन तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की देईन, कारण त्याच्यात नाही, कृष्ण आहे, ओम मध्येच कृष्ण आहे. नाही, ओम मला प्रश्न पडला म्हणजे हरे कृष्ण चॅनल वरती त्यांनी सांगितलं ना, आहे म्हणून मला माताजी बऱ्याच आजच गोष्टी. जस्ट मी म्हणजे आत्ताच पाहिलं क्लास सुरू व्हायच्या आधी आणि अच्छा. नेमका आपला तोच विषय आला म्हणून मला बरोबर. आला असतो. आणि बरोबर. दुसरी गोष्ट अशी आहे की गणपतीचं जे गाणं आहे त्याच्यात अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार बरोबर. महेश, बरोबर. आणि येला. आणि मग मला परत गौर गोपालदासांचा मी क्लास केला होता ना, तेव्हा सरांनी म्हणजे प्रभूजींनी सांगितलेलं ना की सगळे हे डेमी गॉड आहेत ना, कोण गणपती हो. म्हणा, सरस्वती. बरोबर. बरोबर. मग त्यांनी एक उदाहरण दिलं की प्रत्येक वर्गाला क्लास टीचर असतो, तसे सगळे क्लास टीचर्स आहेत आणि बरोबर. त्यांचा प्रिन्सिपल कृष्ण आहे. बरोबर. हा, तसं मी म्हटलं त्यामुळे ना, मला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह आहेत ते, हा कृष्णाचे सगळे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह आहेत, हा विष्णूचे. त्यामुळे मला ते सांगत असताना त्यांचं पण आठवलं. आठवलं. आणि मग बरोबर. दुसरी गोष्ट परत कसं कनेक्ट होतं, तर ओम तत्सत श्री नारायण तू ही प्रार्थना मला शाळेत होती
आम्ही शाळा सुरू होताना आमची पहिली ही प्रार्थना असायची. बरं बरं जनगण म्हणायचं आणि मग आमची शाळा सुरू व्हायची. तर बरोबर. मला ते म्हणजे ओम तत्सत सगळ्या या श्री आठवणी तुम्हाला साचून आल्या. ओम तत्सत श्री नारायण अगदी म्हणजे बरोबर. परत असं आहे ना नारायण मी तेच सांगते. म्हणजे ओम मध्येच मग जसं आता बघा चॅनलवर खूप वेगवेगळे रेफरन्सेस असतात माताजी. हे आपण हो. जे वाचतोय ना हे प्रत्यक्ष प्रभुपादांच्या तात्पर्यामधून आहे. हो तुम्ही पण माताजी प्रभुपादांचं हरे तात्पर्य कृष्ण चॅनल आपलं इस्कॉनचंच आहे ना. इस्कॉनचंच आहे. इस्कॉनचंच आहे. मी तेच म्हणते की कुठेही कॉन्ट्राडिक्शन नको खरं. कुठेही नको म्हणून कॉन्ट्राडिक्शन. हा पण तरी जसं तुम्ही म्हणालात ना तसं उ म मध्येच कृष्ण आहे. मग हे अच्छा. ओम तत्सत हा तुम्ही असं मी अजून तुम्हाला माहिती हवी तर मी ग्रुपवर टाकेन किंवा उद्या प्रयत्न करीन. आणि मला 2 गोष्टी अशा विचारायच्या होत्या ह्याच्याबद्दल ते मी माहिती देईन. पण तुम्हाला परवाचा जो मला प्रश्न ना तो थोडासा मला अजून तुम्हाला रेफरन्स हवा होता मला तुमच्या प्रश्नाचा की तुम्ही धामवास म्हणालात तर मला कुठल्या रेफरन्सवरनं विचारलं तुम्ही ते मला जरा 2 दिवस नाही थोडं तेच गौर गोपालांचा मी जो 8 दिवसांचा केलेला ना कोर्स मराठीचा कोर्स होता त्यांचा 8 दिवसांचा. त्याच्यात त्यांनी आम्हाला ते 4 हे सांगितलं नामस्मरण, पूजा, धामवास आणि भगवत श्रवण. असे 4 तुम्हाला या धामवासाबद्दल शंका म्हणजे तुम्हाला त्यांनी तो 8 दिवसात गीता संपवली ना त्यामुळे त्यांनी आम्हाला ते मेन असं सांगितलं. सखोल नाही सांगितलं. मग त्याच्यावर सखोल नाही म्हणून तुम्हाला त्या धामवास शक्य होईल की नाही त्याविषयी तुम्हाला जाणायचं होतं बरोबर. कारण धामवास सगळ्यांना नाही होत ना. आता मला काय म्हणायचंय जे डिवोटी असतात किंवा ज्यांनी पूर्ण दीक्षा घेऊन जे राहिले आहेत ते धामवास करू शकतात. पण आता मला जर वाटलं धामवास करायचं तर मी नाही करू शकत. माझ्या जबाबदारी आहेत ना माझ्यावरती. पण माताजी तेच आहे म्हणजे आता मी माझ्या ज्ञानानुसार मे बी मी म्हणून मी तुम्हाला पुन्हा रेफरन्स घेऊनच सांगीनच. परंतु जेव्हा आम्ही नामनिष्ठ प्रभूजींचं ऐकतो आणि आता सुद्धा काल अतुलदास प्रभूजींचं पण खूप सुंदर मी सगळ्यांना टाकलं होतं. कोणी ऐकलं असेल का माहित नाही पण रविवारी काल तुम्ही नाही ना खूप सुंदर बोलले ते अतुल प्रभूजी इतकं सुंदर तर त्यांनी तेच सांगितलं बघा माताजी प्रत्येकाला प्रत्येक गोष्टी शक्य नाहीये. प्रत्येकाला आपल्या पर्सनल कमिटमेंट्स आहेत. एक विचारत होतं की आम्ही चॅन्टिंग कसं वाढवायचं की प्रत्येकाला शक्य नाही हो बसले आहेत आणि 16 माळा केल्या नाही असं शक्य होत. म्हणून त्यांनी काय सांगितलं मग तुम्ही कृष्ण सेवा करा. तुम्ही कृष्णाला नैवेद्य अर्पण करा. म्हणजे तुम्ही जेव्हा असं हळूहळू जेव्हा तुमच्या मनातल्या भावना वाढवाल आणि जेव्हा तुम्ही कृष्ण भावनेमध्ये बऱ्याच गोष्टी कराल हळूहळू करा. मग तुम्ही असं अहो मॅजिक नाही होते जादूची काडी आणि नाही शक्य हो तुम्हाला मला सांगताना आता मी हे सगळ्यांना सांगते किंवा मी भगवद्गीता मग प्रत्यक्ष आपण किती जगतो भगवद्गीता हे महत्वाचं आहे. आपल्या या दिनचर्येमध्ये आपण भगवद्गीता प्रत्यक्षात किती जगू शकतो. आपण 5% तरी जगू शकतो का हे महत्वाचं. जसं तुम्ही म्हणलात धामवास तो नाही म्हणून इस्कॉन मध्ये ह्या ज्या गोष्टी किंवा आता हे जे कोर्सेस काढले आहेत ना माताजी हे याच दृष्टीने आहेत की जसं मी तुम्हाला म्हंटल भक्ती सदाचार नंतर भक्ती हे जे बाकीचे 1 2 3 4 या युनिव्हर्सिटी प्रभू नामनिष्ठ प्रभूंनी सुरू केलंय. मग याच्यामध्ये प्रत्येक जण दीक्षा देऊन तिथे नाही पण ज्यांना इच्छा आहे ज्यांना दीक्षा घेऊन इस्कॉन मध्ये पुजारी व्हायचंय किंवा ज्यांना तिथल्या भक्ती सेवेमध्ये स्वतःला रमवायचंय त्यांना ते आहे. पण कंपल्शन कुठलंच नाहीये नाही कंपल्शन नाही प्रकार. म्हणजे आता तुम्ही म्हणाला तसं पण तुम्हाला बंधनं आहेत हा तुम्हाला इस्कॉनची मग मांस न खाणे नंतर 4 मात्र नियम आहेत. ते नियम अगदी कायम आहेत. मग तुम्ही कांदा लसूण न खाणे आता ते मग कसं होतं ते लेवलनुसार आहे. मग तुम्ही जेव्हा भक्तिशास्त्री लेवलला जाता तेव्हा मात्र त्याच्यात आहे. मग तुम्ही एकादशीचा उपास करा कांदा लसूण खाऊ नका चहा कॉफी पिऊ नका. बघा कसं आहे ना हे कुठेतरी मग नियंत्रण कुठेतरी तुम्ही इंद्रियांवर नियंत्रण कसं मिळवताय याचाच कुठेतरी अभ्यास केला जातो. असं मला वाटतं की ते धामवास हे कंपल्शन नाहीये. जसं मी अतुल प्रभूजी कंपल्शन नाहीये ते त्यांनी प्रकार सांगितले ते प्रकार सांगितले एक्झॅक्टली त्याच्यातला तो एक प्रकार त्याच्यातला हा जसं मी म्हटलं की आमचे आता हे वर्ग सुरू केलेत पुढचा ऍडव्हान्स्ड आहे त्याच्यामध्ये सुद्धा ज्यांना असाइनमेंट ज्यांना क्विजेस करायच्या आहेत की ज्यांना पुढे जाऊन इस्कॉनशीच रिलेटेड काही करायच्या आहेत गोष्टी पुजारी व्हायचं मग त्यांना त्या गोष्टींची गरज आहे. मग त्यांनी ते असाइनमेंट्स किंवा त्यांनी तो अभ्यास पूर्ण डिटेल मध्ये केला पाहिजे हे गरज एवढाच उद्देश आहे. पण कुणावरही बळजबरी नाही स्वेच्छेने आहे. तुम्ही जे कराल ते मनापासून करा. मग तुम्ही जेवढा अभ्यास करायचा तुम्ही इथेच थांबला तरीही काही इथे नाहीये. पण शेवटी तुमच्या मनाची श्रद्धा हे महत्वाचं. बरोबर आहे. आणि कुठची गोष्ट जबरदस्तीने होत नाही ना. एक्झॅक्टली नाहीच होत माताजी. आता मी हे करते म्हणून माझ्या घरातले 5 जणांनी हे करावं नाही मी नाही असं नाहीये. एक्झॅक्टली. पण हेच मी सपोज आता हा अध्याय सांगितलाय हे मी माझ्या मिस्टरांना पाठवला ह्याच्यावर रेकॉर्डिंग आणि कधी त्यांनी तो ऐकला त्यांना त्या वेळेला
कळणं की आता ज्या भावना निर्माण, हा सगळ्यांना आवडतंय, सगळे मला 4 गोष्टी विचारून, पण मी कोणावर बळजबरी नाही करू शकत की तुम्ही नाही, बसा नाही. आणि इथे चॅन्टिंग करा. नाही, की नाही, त्यांना ती खरं. प्रचिती येऊ देत, त्यांच्या मनामध्ये ती गोष्ट जेव्हा त्या क्षणाला वाटेल तेव्हा ती करणं योग्य आहे. तुम्ही खरंय. बळजबरी कुणावरच कुठलीच गोष्ट लादू नाही, शकत नाही. स्वतःच्या मुलांवर नाही करू शकत आपण एक्झॅक्टली, तर. एक्झॅक्टली, तेच मी म्हणणार आणि होते. आमच्याकडे आता इस्कॉनच्या एक माताजी आहेत, त्या सांगत होत्या त्यांची 4 मुलं आहेत, छोटी छोटी आहेत. तर बरोबर. त्यांना ते बर्गर बिर्गर सगळं खायचं असतं, तर त्यांना ते आवडत नाही. पण त्या म्हणतात मी डिओटी आहे, मला ते नाही सहन होत, पण मी बाहेर जाते. त्यांना सांगते तुम्हाला काय करायचं ते करा. करा. बरोबर. काय आणि करणार त्या शेवटी? म्हणतात त्या मार्गात मला अडचणी खूप येत आहेत, पण म्हणे मी मार्ग पत्करलाय तो मला आता सोडायचा नाहीये. मग हा, मुलांना काय करायचं ते मी करू देते, खरंय. त्यांना मी नाही इथेच कृष्ण जबरदस्ती करत. परीक्षा घेतो. इथेच हा, कृष्ण तेच परीक्षा तेच त्या घेतो, तेच सांगत की होत्या. तुम्ही कसं तुमच्या परीक्षा याच्याशी. माझी आहे हा, येस, येस. खरं आहे. कारण आहे माताजी, हे ना प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत हो माताजी नाही, सगळे. असे खूप उदाहरण आहेत माझ्याकडे, खूप पण उदाहरण ते आहेत. चालायचं. आणि आता कोण विचारतं की माळा किती करू, अमुक किती करू, हे सगळं तुम्ही मनाने ठरवा. मनाने ठरवा. काय खरी करायचं गोष्ट आहे. मनाने ठरवा. आणि उपवासामध्ये उपवास, भगवंताच्या जवळ राहणं, हा त्यातला मुद्दा अगदी मुद्दा बरोबर, अगदी असते. बरोबर. म्हणून असं मी नाही की म्हटलं तुम्ही ना, उपवास की म्हणजे स्वतःच्या शरीराला तुम्ही क्लेश करून करू नका. भगवंत नाही म्हणतच नाही. नाही, तुम्ही अजिबात नाही. नामस्मरण करा, दिवसभर खरं. नामस्मरण करा, देवाचं नाव घेत राहा. मिळाला तुम्हाला उपास, मिळालं तुम्हाला ते, की तुम्ही ते मनापासून करणं हे महत्वाचं आहे. हे खूप आता समजा एकादशीचा उपवास आहे, म्हणजे लोकांच्या भाषेत उपास, माझ्या भाषेत उपवास. आता समजा कुठेतरी भगवंताच्या विरोधात कोणतरी काय बोलत असेल आणि आपण ऐकलं, तर मला काय म्हणायचं, तुझा उपवास आहे ना, मग इकडची जागा सोड आणि दुसरीकडे जातो. अच्छा. नाही हा, मला आहे. नाही म्हणजे उपवास कसा करायचा, की एकतर तुम्ही नामस्मरणात राहात तुम्ही त्याच्या बरोबर, किंवा जिथे फालतू गोष्टी चाललेल्या आहेत तिथे तुम्ही उभं न राहता किंवा न तिथे राहता त्यांना आपण तिथून जॉईन निघून जायचं. निघून बरोबर. जायचं. अगदी हा खरी तुमच्या गोष्ट आहे. उपवासाचा मर्म आहे हे. बस, बस. खरी गोष्ट आहे. मग तुम्ही लोकांना सांगणार माझा उपवास आहे आणि तिकडे ते कुटाळक्या करतायत, तिथे तुम्ही त्याचा आनंद घेणार, चूक आहे. हा उपवासच नाहीये मग तुमचा. ते शो बॉटल झालं परत. येस, आलं करेक्ट लक्षात? ते करेक्ट झालं. करेक्ट मग फक्त करेक्ट दाखवाय करता. मी करेक्ट उपास करेक्ट. केलाय आणि मग हा, उपासाच्या नावाखाली मी 10 पदार्थ खातोय, हे करतोय, खातोय. मग ते सगळं, करेक्ट. मग त्याला बरोबर आहे. नाही हो. शेवटी हा, ती भावना महत्वाची आहे, की तुम्ही म्हणूनच किती गोष्टी. उपास न म्हणता उपवास, याचा तुम्ही उपवास. प्रत्येक अगदी वेळेला बरोबर. त्याचा हे करा, असं अगदी मला बरोबर. म्हणायचं. नक्कीच, नक्कीच. म्हणजे मी खरंच. कोणाला शहाणपणाने सांगत, पण हे ताई मला प्रॅक्टिकल. बोलायचंय. बोला, बोला बोला माताजी. बोला, बोला बोला. माताजी. हरे कृष्ण. बोला, बोला. हो, बोला माताजी. अ, अ, ताई हे म्हणतेय की 4 लोक आहेत घरातले, त्याच्यातले एक जण करतो, एक जण नाही करत आहे. म्हणजे हे देवाचं म्हणा, चॅन्टिंग म्हणा, काही पण म्हणा. पण मला हे म्हणायचंय की जेव्हा असं होतं, तर त्या आयुष्यात त्या माणसाची जेवढी म्हणजे जेवढी कर्म केलेली आहेत, तो त्याच्यापर्यंत पोहोचायला तेवढा वेळ जातो. तो वेळ असाच मिळत नाही. असंच आपण प्रत्येक जन्मातून देवाचं करत सुटलोय असं होत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात ते थोडं साठवलं जातं. तो बँक बॅलन्स असतो. मी म्हंटल ना, तो 40% वापरला झालं, जातो. की 41% पुढच्या जन्मापासून सुरू होणार आहे. पण कुठेतरी ते आहे. वाया काहीच जात नाही. नाही जात, वाया नाही काहीच जात. जात नाही. जशा त्या गोष्टीवरनं आठवा, की त्या ब्राह्मणाचं पुण्य आडवं आलं त्याला. कारण त्यांनी केलेलं पुण्य होतं. पण कुठेतरी ते भोगायला पण लागलं त्याला. कारण तो हात कापला गेला त्याचा. कारण शेवटी काय होतं, तुम्हाला त्या जन्मी म्हणजे कसं होतं, की तुम्ही पुण्यकर्म करताय ते वाया नाही कुठे जात. परंतु तुम्ही आता म्हणालात, की 4 जण करताय, पण तुम्ही लादू नाही शकत माताजी कोणावरती. तुम्ही जे करताय, तुम्ही मनापासून करताय. तुम्ही इतरांच्या मनाचा ताबा नाही घेऊ शकत. तुम्ही इतरांना कंट्रोल नाही नाही, करत. कृष्णाने सांगितलंच ना, मूर्खांसमोर वाचू नका म्हणून. बास. बरोबर, अगदी बरोबर. मूर्ख लोकच आपल्याला जे म्हटलंय. करायचं ते आपण करायचं. बास, बास. आणि येते आणि बघा, दुसरं सत्संगात तुम्ही करताय ना, तुमच्या घरात जो संघ तुम्ही जे आपण वातावरण निर्मिती होते, की नक्कीच बघा तुम्हाला परिणाम प्रचिती होतोच. येईल. परिणाम होतो. येस, परिणाम होतो. मग जिथे विश्वास नाहीच आहे ठेवायला तिथे पाहिजे तुम्ही फक्त. नाही, हां, त्या विश्वासाने आणि आडात आपण नाही ते चांगल्या पोहरात कुठून येणार? एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. अगदी खरी गोष्ट आहे. मग जिथे आणि नाहीच आहे तिथे परमेश्वर दुसरं म्हणतोय, की ते माझ्याजवळ येऊच शकत नाही. कारण ती आसुरी वृत्तीच असते मनामध्ये आणि मग ती कुठेतरी फक्त अधःपतनाला नेते. त्यामुळे तिथे मग कुठे विचारच नाही केला जात. परंतु तुम्ही म्हणताय ते नाही, घरामध्ये तो वास असतो तेव्हा तो नक्की परिणाम कुठेतरी थोडा-थोडा, मग तो अगदी पटकन नाही दिसणार. पण हळू-हळू, हळू-हळू नक्की तुम्हाला दिसेल. तशी आपली भावना कशी वाढतीये, की आपण छोट्या-छोट्या गोष्टीतून आपण जेव्हा कृष्ण भावना आपण जेव्हा ते चांगल्या अहो साधी गोष्ट आहे. तुम्ही तुमचा राग, तुमच्या रागावरती ताबा मिळवायला जेव्हा शिकाल किंवा कुठलंही, मग समोरचा माणूस कृष्ण आहे, यावरनं तुम्ही जेव्हा स्वतःची भावना करून कराल, तेव्हा ते हळू-हळू कुठेतरी वृद्धिंगत व्हायला लागतं.
असं मला म्हणायचंय. म्हणजे नाही, आपल्याला स्वतःला राग येतोय हे समजणं पण खूप अवघड आहे. खरी गोष्ट ते आहे, खरी गोष्ट. समजायला लागल्यावर आपण त्या मार्गावर आहोत हे समजतं. आणि मला असं वाटतं नक्कीच आता जेव्हा माझा तुम्ही मुलगा सुद्धा चॅन्टिंग करायला लागलाय. रामाचा किती करतो सुरेख. फक्त, पण पण ठीक आहे. 2 माळा करायला राम लागलाय. म्हणा, कृष्ण स्वतःहून म्हणा, म्हणतो. सगळे अगदी बरोबर. खूप छान. करतोय हे महत्वाचं आणि मनाजी खरोखर. ते गीता रहस्यामध्ये त्यांनी दिलंय मनोदेवता म्हणून, की माणूस शांती शोधत फिरतोय सगळीकडे. पण त्याचं मन अशांत असतं. कारण तो जे वागलाय हे त्याला कळतं, की मी चुकीचं वागलोय. ते त्याचं मन त्याला खातं. त्याला म्हणून त्यांनी लोकमान्य टिळकांनी मनोदेवता नाव दिलंय. बरोबर. आणि अगदी सगळ्या बरोबर. जगाला फसव, पण स्वतःच्या आतल्या देवाला तू नाही फसवू नाही शकत. म्हणून तिथेच मी म्हटलं ना ते जे अन्नमय प्राण म्हणजे शेवटी तुमचं मनोमय तुमचं मन तुम्हाला जेव्हा खातं कारण जनाची नाही तरी मनाची मग ती मन जर सत्सक विवेक बुद्धी जागृत असेल तर तुमचं मन नक्की खाईल मग तो जो बेडरपणा आलेला असेल बेरडपणा आणि जर ती पूर्ण तामसी वृत्तीच असेल अज्ञान असेल आणि त्यांनी काही फरक पडत नसेल तर तिथे मग बोलण्यातच अर्थ नाही हो पण जर त्याच्या मनाला कुठेतरी असेल तर ती कुठेतरी जागृत आहे अजून कुठेतरी ती विवेक बुद्धी आहे अजून आणि मग त्या बुद्धीला नक्की ते मन ताब्यात म्हणजे ते सगळं मग पुन्हा कनेक्टेड आहे मग तुम्ही नक्की ताब्यात ठेवू शकता आणि पुन्हा तुम्ही नियंत्रण मिळवून स्वतःला त्या चांगल्या मार्गावर घालू शकता मग तिथे आणि शक्यता आहे नक्की प्रत्येक गोष्ट आपण कर्तव्य म्हणून करतोय एवढंच ठेवलं आणि अपेक्षा नाही ठेवली की खरंच दुःख होत नाही अजिबात खरी वाईट गोष्ट वाटतच नाही तिथेच ते तिथेच कोणी का हळूहळू असेना, ती सुरुवात मुलगा अगदी असो खरी की गोष्ट आपली आई असो कोणी का असेना आपण फक्त कर्तव्य म्हणून जर केलं ना तर त्रास नाही होत मग निष्काम यांनी करा फळाची काही अपेक्षा ठेवू नका मी करतोय म्हणून माताजी उद्या मला पण हे मिळेल नका करू माताजी मी बोलू का मध्ये बोला बोला नक्की बोला नाही मला असं म्हणायचं होतं त्या अंजली माताजी सांगतायत ते सगळं बरोबर आहे पण मला त्याच्यात अजून एक थोडस ऍड करायचं होतं की बोला ना कुठचंही जे असेल ना म्हणजे काही काही कुठची गोष्ट असू दे ती आपण ऍक्सेप्ट केली ना की त्याचं दुःख कमी होतं अगदी बरोबर हे हा, खूप मूळ त्यामुळे येतो माताजी पॉझिटिव्हिटी ते खूप येते चांगल्यासाठीच हा एवढा विश्वास नाही फक्त चांगलं आणि ठेवायला वाईट हवा नाही हेच सगळ्यांनी सांगितलंय त्याच्यापासून अंजली पळून माताजी जाऊन नाही चांगलं चालत आणि वाईट त्याच्यापासून नाही तुम्ही चांगलं आणि पळून असं नाही जाऊन नाही अगदी कोणतीही बरोबर गोष्ट असली ना तर ती आपण ऍक्सेप्ट केली ना की आता हे होणार आहे आणि अगदी मला याचं तोंड द्यायचंय असं म्हटलं ना की त्याची तीव्रता खूप कमी होते कमी माताजी होते नक्की नक्की आणि आता आपण वाईट बघा ना असून आपण चांगलंच होतं आपण मनातली एखादी गोष्ट इतरांना सांगितल्यावर बघा आपल्याला किती हलकं वाटतं तसंच हे असतं हा की तुम्हाला तसंच आहे ऍक्सेप्ट केलं ना की तुम्ही मार्ग काढू शकता जर हा त्याच्यापासून आणि पळवाटच काढलीत की मला हे मान्यच नाहीये तर मग तुम्ही पळतच राहाल त्याच्यापासून मग तुम्हाला खूप आणि कठीण जाईल ते उघडं हा आणि मला अजून एक गोष्ट शेअर करायची होती मी ज्या ठिकाणी राहत होती तिथे आमच्या 3ऱ्या माळ्यावर एक राहत होते ते इस्कॉनचेच भक्त होते आणि कायम त्यांच्या तोंडात ना राधे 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 असं म्हणायची तर आमच्या इथे राहणारी खाली ग्राउंड फ्लोअरला राहणारी मुलं होती ना ती साधारण 15 वर्षाच्या आतली होती 8 ते 15 मधली होती तर ते ना त्यांना सारखे चिडवायचे ह्यांनी राधे राधे म्हटलं की इथून खालून चिडवायची राधे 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 तर माझी मुलं म्हणायची आई बघ नाही कसे त्यांना चिडवतात मी म्हटलं हे लक्षात नको घेऊ ते त्यांना चिडवतात ना ते नकळत ते सुद्धा नामस्मरण करतायत नामस्मरण करतायत बघा मग माझी खरी गोष्ट आहे मुलगी म्हणते आई तू किती विचार करते म्हटलं विचार नाही आपण कुठच्याही गोष्टींचा वाईट विचार करायचा नाही ते चिडवतात ना त्या चिडवण्यातून सुद्धा नामस्मरण होतंय त्यांचं खरी गोष्ट आहे खरी नकळत गोष्ट आहे आणि नकळत त्याच्या त्यांच्याकडून नाव घेत त्याच्या ह्याच्यात म्हटलं सामुदायिक नामस्मरण झालं ते बरोबर असं बरोबर सांगते तर म्हणजे आपण खूप चांगला मार्ग काढ चांगला हे येस विचार करेक्ट घ्यायला तर कसेही घेऊ शकतो करेक्ट करेक्ट इतरांनी पण बोला दोघी जणींशी खूप छान वाटले संवाद साधून शुभांगी माताजी सुधा माताजी प्रत्येकाने आपल्या आता आपण उद्या शेवटच्या दिवशी भेटणार आहोत कुणालाही काही प्रश्न असतील विचारा नक्की मला एवढंच म्हणायचंय की आता आपण करतोय पण घरातली करत नाहीत पण आपल्या बरोबर इस्कॉन टेम्पलला येतात ह्यातच सर्व काही आलं बस माताजी अगदी बरोबर बोललात माताजी लादू नका तुम्ही तुमचं काम करत राहा पण तुम्ही असं वाटूनच देऊ नका ते का करत नाहीये तुम्ही लादू नका तुम्ही तुमच्या गोष्टी करत राहा बघा नकळत ते होणार आपोआप हळूहळू होणार आणि येता इस्कॉनला हे तुम्ही म्हणालात बघा हे पण आलं ना त्याच्यातच म्हणजे नक्कीच नक्कीच थोडा डिस्टर्बन्स येतो हा बोला माताजी हा एवढंच मला म्हणायचं होतं की अजून त्यांना म्हणजे यायला वेळ आहे पण तोपर्यंत आपल्या बरोबर जरी मंदिरमध्ये आले तरी बाद झालं बास माताजी अगदी अगदी बरोबर नक्की बोललात बरोबर की कुठल्याही प्रकारचा फोर्स करू नका पण मंदिरात येत आहेत ही पण थोडी गोष्ट नाहीये
त्यामुळे हळूहळू नक्की ते होईल हो. हळूहळू नक्की होईल. ती वेळ यायला लागते कधी कधी. तुम्हालाही प्रत्येकाला आपण म्हणतो ना की आपल्याकडे किती किती वेळ भगवद्गीता आहे, पण हे अशा माध्यमातून शिकून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, नाही का? हो हो. नक्की. हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. अजून आहेत कोणाला काही प्रश्न? खूप छान वाटतंय. तुम्ही सगळे आपण एक छान फॅमिली होऊन आपण इतक्या गप्पा मारतोय छान, खूप छान वाटतंय. आणि याच्यामध्ये आपले विचार शेअर करणं हेच खूप महत्वाचं आहे मला वाटतं. कारण की आपल्याला प्रॅक्टिकल आपल्या आयुष्यामध्ये रोजच्या रोज जे गोष्टींना सामोरं जायला लागतात, त्याच्यातनं जेव्हा आपण या गोष्टींचा अ, गोष्टींची जाण घेऊन जेव्हा ते आपण अंमलात आणतो, ते आचरणात आणणं मला वाटतं खूप महत्वाचं आहे. म्हणजे तेच कुठेतरी मग हे शिकण्याचं आणि कुठेतरी शिकण्याचं सार्थक झालं असं मला वाटेल. कारण ती भावना आणि ते स्वतःमध्ये ते ट्रान्सफॉर्मेशन आणि स्वतःमध्ये ते बदल घडवून आणण्याची इच्छा ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. हे नाही हो जमत सगळ्यांना. हे प्रत्येकाला नाहीये शक्य. आपण बघतोय बघा, की प्रत्येक जण जसं ते 2 पक्ष्यांचं चित्र मला की आपल्याच खाण्यामध्ये मग्न आहे. नाही दिसत आहे परमात्मा, की आहे बाजूला बघतायत परमात्मा याचं नाहीये लक्ष, की आपण करतोय ते बरोबर. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची बघितली आपण लोकं. पण ठीक आहे जे. बोला उज्ज्वला माताजी, तुम्ही हँड रेज केलाय. हरे कृष्ण. हरे कृष्ण म्हणते. बोला माताजी. ते ग्रुपवरचं ते मटेरियल काढलंय ना, ते प्लीज काढू नका. ही रिक्वेस्ट करायची होती. म्हणजे रेकॉर्डिंग आणि जे पीडीएफ पण आणि ते आधी 108 श्लोकचं पण एक पीडीएफ दिलं होतं ते सुद्धा म्हणजे खूप जरुरी आहे. कारण प्रत्येक वेळी आपल्या हातात फोन असतो. हो, हो. कुठेही प्रवासात असलो, काही असलो, आपल्याला ते वाचायला संधी मिळाली, वेळ पण मग ते मिळाला तुम्ही की पटकन डाउनलोड उघडलं बरं. माताजी सॉरी टू इंटरफिअर पण माताजी ते माझं जे आहेत ना, ते सगळे रेकॉर्डिंग पहिली गोष्ट YouTubeवरचे आहेत. बरोबर? हां, हो, आणि जे पी-डी-एफ आहेत ना, काय होतं माहितीये का, आता हे एवढे ग्रुप्स असतात माताजी. म्हणजे हो. ते ना मेन मेन जे असतात ना, आमच्या जे कोणी टेक्निकल टीम वगैरे असतात ना, त्यांनी हां. ऑलरेडी ते डिसअपिअरिंग मेसेजेस ऑन करून ठेवलेले असतात. त्याच्यामुळे ते ॲक्चुअली हां, जातात. 7 हां. डेजमध्ये ते पण तरी मी डिसअपिअर आता होतं. बघते हां, 7 डेजमध्ये. तर ठीक आहे, मी काल बघा 1 ते 10 परत तुम्हाला सगळे पाठवलेत. मी तुम्हाला हो, सगळे शेअर करीन. पाहिजे तर तुम्ही एक तुमचं फोल्डर तयार करा Google ड्राईव्ह आणि हां. त्याच्यामध्ये टाकून ठेवा माताजी. हो, नक्की. हां, चालेल, पी-डी-एफ चालेल. ॲटलीस्ट टाकून ठेवा. माझे सगळे रेकॉर्डिंग्ज YouTubeवर आहेत. त्यामुळे हो, तुम्हाला हो. YouTubeवर गेल्यावर माझ्या रेकॉर्डिंग्ज बघायला त्यामुळे तुम्हाला पी-डी-एफ आणि रेकॉर्डिंग दोन्हीला प्रॉब्लेम होणार नाही, जरी मेसेजेस गेले तरी. आणि बाकी कुठल्या शंका असतील तर माझ्याशी तुम्ही नक्की संवाद साधा. आणि हो, आपण हा नक्की. ग्रुप तर नाहीच हे करणार आहोत. जोपर्यंत हो. आपण एक ग्रुप छान तयार करूया, ज्यांना सेवा करायची आहे त्यांनी पण सांगा. हां, ग्रुप आणि डिलीट नाही होणार ना? नाही, बरं. ग्रुप आता होणारच नाही डिलीट. आणि मी हो. दुसऱ्या ह्याच्यासाठी पण तुम्हाला दिलेलं आहे लेव्हलची माहिती. अजूनही मी 2-3 दिवस ती सतत पुढचे काही दिवस अजून हा ग्रुप तसाच राहील. काळजी करू नका. फक्त संपर्कात राहा आणि तुम्हाला पुढच्या लेव्हलची माहिती पण याच्यावरच मिळत राहील. काही दिवस नाही, खूप दिवस ठेवा हा ग्रुप. हवाय. कसं आहे सगळे डिस्कशन्स होतात ना, ऐकावेसे वाटतात नक्की, सगळे. नक्की. छान. पण माताजी कसं आहे माहितीये का, मी सांगू तुम्हाला आता माझे दर महिन्याचे ग्रुप्स असतात ना, मग खूप हो, कठीण हो, जातं हो. एवढे सगळे फार ग्रुप होतात. हां. बरोबर. म्हणून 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 एक इच्छा अशी आहे, की ज्यांना इच्छा आहे ना, की ज्यांना कनेक्ट राहायचं आहे, तर त्यांनी हां, आपली हां. नावं द्यावी आणि तुम्ही सेवा तुमच्या स्वेच्छेने करा. पण तेव्हा मग नक्की आपण कनेक्टेड राहू. मग ती इच्छा नक्की. असते. म्हणजे आम्ही हे ग्रुप डिलीट करणारच नाही आहोत. पहिली गोष्ट मी पण बरोबर. करणार नाही आणि आम्ही नक्की यांच्याशी पण कनेक्टेड राहतो. जे काही पुढचे उपक्रम असतात ते सतत आम्ही शेअर आता माझे जवळ-जवळ लास्ट इयरचे सगळे ग्रुप्स आहेत आणि त्यांना आम्ही त्या सगळे डिव्होटीजनी ज्यांनी सोडलं नाहीये ना, त्यांना सगळे हं, हं. उपक्रम शेअर केले जातात. इस्कॉनचे जे आत्ताचे नवीन आहेत, सगळे आहेत, की पुन्हा त्यांना जर शक्य झालं, तर दे कॅन अगेन कम बॅक. तर त्याच्यामुळे हो, हो. काळजी करू नका, ग्रुप जाणार नाही. पण अजून आपल्याला क्लोजमध्ये राहायचं असेल, तर तुम्ही नक्की सेवेच्या माध्यमातून जवळ या आणि आपण एक छान गोपीजन ग्रुप पण आपला तयार करूया. नक्की. आणि हां, अजून एक प्रश्न होता माताजी, बोला की माताजी. आपल्याकडे मानसशास्त्र बॅकग्राऊंड असणारे कोणी भक्त आहेत का आपल्या टचमध्ये? ज्यांच्याशी मला कनेक्ट व्हायला आवडेल, कारण माझा बॅकग्राऊंड जो अभ्यासाचा आहे तो मानसशास्त्रीय आहे. ओह ग्रेट! अच्छा. तर म्हणजे त्यामुळे मला ह्युमन त्यांच्याशी सायकॉलॉजी. कनेक्ट राहता येईल. हो, ह्युमन हो. सायकॉलॉजी. ओह हो, ग्रेट, हो. ग्रेट, ग्रेट. तर नक्की, नक्की. त्याच्या संदर्भातून मी हे गीतेला बघते. कारण बऱ्याचशा सायकोथेरपीज रिलेट करतात गीतेच्या अगदी, अगदी बरोबर. अध्यायांमधल्या काही काहींना. तर ते त्या मला अभ्यासाच्या वाटतं परमात्मा सगळे फिलॉसॉफीच सांगतायत. परमात्म्यांनी म्हणजे खरंच बघा ना, की परमात्म्यांनी सगळी माणसाची सायकॉलॉजी कारण हे आपल्यासाठीच आहे हो, हे प्रयोजन आपल्यासाठीच आहे माताजी. हो, म्हणजे भगवद्गीता ही योजना सगळी, की अर्जुनाच्या माध्यमातून आपल्याला सगळं ज्ञान दिलेलं आहे ना हे, नाही हो. का? बरोबर. आणि ठीक आहे म्हणजे मी म्हणेन, की ह्युमन सायकॉलॉजी आत्ताच्या माध्यमातून नसेल, पण तुम्ही जसं म्हणताय खूप सुंदर सांगड घालू शकता तुम्ही याची. हो, हो. खूप नक्की छान सांगड. बऱ्याचशा सायकोथेरपीज रिलेट करतात या थेरपीच्या अध्यायांमध्ये.
ते गुण पण जे आहेत, म्हणजे त्या सगळ्यांशी आम्ही बघतो आहोत ना, तर मला म्हणून कोणी अभ्यास त्याच्यावरती करणार असेल त्यांच्याशी जर का मी नक्की सांगेन माताजी, कॉन्टॅक्ट मी करायला मिळालं नक्की तर सांगेन. प्लीज नक्की माताजी, तुम्हाला मी टाकेन आणि तुम्ही ग्रुपवर राहा आणि मी तुम्हाला नक्की ती माहिती पाठवेन. असेल कोणी ना हो. असं तर नक्की पाठवेन. हो, तुम्ही हो, आता हो. शिकताय का माताजी? नाही. मी आता ऑलरेडी 44 इयर्स ओल्ड आहे. हो, ग्रेट. अच्छा, ओके, ओके. हां. ओके, मुंबई ग्रेट. युनिव्हर्सिटीमधून केव्हाच झालं आहे एज्युकेशन. अच्छा, अच्छा, पण अच्छा. सायकोथेरपी माझ्या क्लिनिकमध्ये माझं सुरू आहे. हो, ग्रेट, ग्रेट. मग रोजचे तुम्ही वेगळे सायकॉलॉजिस्ट आहात का? क्लायंट्स हो. हो, वेगळे ग्रेट. क्लायंट्स आणि त्यांच्यावरती अप्लाय करताना माताजी, तुम्ही फार खूप सुंदर भगवद्गीतेची पण सांगड घालू शकता. फार सुंदर हे हो. कल्पना आहे आणि नक्कीच विषाद म्हणजे या योग म्हणून एक पुस्तक आहे डॉक्टर आनंद नाडकर यांचं. हो, हो, हो. माहिती आहे. त्यामध्ये त्यांनी हे गीतेचं खूप छान म्हणजे सामान्य व्यक्तींना कसं समजावून सांगता येईल, इतक्या छोट्या-छोट्या उदाहरणातून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे बरोबर, इंद्रियांवर मात वगैरे हे एक मेडिटेशनचा प्रकार होऊ शकतो. बरोबर. त्याच्याने तुम्ही कसं डेली ॲक्टिव्हिटीमध्ये कसा छान उपयोग करू शकता हे छान सांगितलंय. ते ट्रान्सफॉर्मेशनसाठी, बरोबर. त्यांच्या डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी. एक्झॅक्टली, तर एक्झॅक्टली. हे खूप छान मला ते वाचलंय ते बुक म्हणजे माझ्यासाठी गीता म्हणून तेच होतं आतापर्यंत. बरोबर. पण मग म्हटलं मग ओरिजिनल गीता पण आपल्याला शिकायचीच आहे. अगदी, अगदी आणि म्हणून मी हा मी ग्रुप तुम्हाला जॉइन खरोखर केला. म्हणजे अगदी म्हणजे प्रांजळपणे सांगू इच्छिते, की तुम्ही प्रभुपादांची ही गीता वाचा माताजी. तुमच्याकडे हो, आहे नक्की. भगवद्गीता? माझे दीर आहेत त्याचे करतात. ते तुम्ही आहेत मागवा ना इस्कॉनचे माताजी, एक मेंबर आहेत. गीता घरात असावी. मी हो. तुम्हाला म्हणत नाही तुम्ही त्यांच्याकडूनही हां, त्यांच्याकडून घ्या, नाहीतर मला नक्की. प्रत्येकाला ज्यांची इच्छा असेल आणि ज्यांना शक्य असेल ना हो, फायनान्शियली, खरोखर प्रत्येकाने गीता घरात ठेवा. मग तुम्ही हो. इंग्लिश ठेवा, मराठी ठेवा, हिंदी ठेवा, पण भगवद्गीता घरात ठेवून खरोखर मी सांगते तुम्हाला, की हा जो वाचणं म्हणजे रोज एक पान मी तुम्हाला सांगेन ना, की तुम्ही रोज एक पान भगवद्गीतेचं वाचलं तरी बघा, तुम्हाला ती प्रचिती येईल. मग नामस्मरण, गीतेचं एक पान वाचणं, बघा तुमच्या मनामध्ये काय ट्रान्सफॉर्मेशन होतंय. हो. खरोखर मी नक्की मी सांगते. सांगते म्हणजे त्यांना हे तुमची कारण नक्की सांगा. मला हवी होती ती हार्ड कॉपी कारण ह्याच्यामध्ये तुम्ही ती आणि शेअर हीच केली जशी आहे तशीच वाचा. म्हणजे हो. हे फार सुंदर हे आहे. कारण की ह्याच्यामध्ये जे भगवंतांनी हे जे त्रिगुण आणि तुम्ही आता सायकॉलॉजीमध्ये तर हे तुमचं त्या रिलेटेड असेल. पण भगवंतांनी हे तेच सांगितलं ना, की मनुष्याचे हे गुण, मग त्रैगुण याच्यावरच सगळं इम्पॅक्ट आहे ना त्याचा. पूर्ण प्रभाव हो. त्याचाच आहे ना हा. ते हो. महत्वाचे हे मनुष्याचे 3 स्वभाव. पण खूप छान. बरोबर. तुमच्याशी बोलायला छान वाटलं आणि तुम्ही नक्की काही असेल तर मी तुम्हाला नक्की मदत करेन. कोणी असेल याच्यावरती त्या रिलेटेड काम करणारं तर मी नक्की सांगेन तुम्हाला. शुअर. नक्की. थँक येस. यू सो हरे मच. कृष्ण. हरे कृष्ण मोस्ट माता. वेलकम. हरे कृष्ण. अजून आहेत कोणाला काही? मला वाटतं 12:30 होऊन गेलेत. आपण उद्याचा अध्याय बरोबर 11ला सुरू करूया. तर सगळ्यांनी प्लीज 11ला जॉइन व्हा. त्याच्या आधी आपण करणारच आहोत, पण कोणाकोणाला जमत नाही. पण प्लीज 11:9 हे 10:55ला आलात तरी आपण उद्या मी शार्प सुरू करणार आहे. म्हणजे आपण वेळेत संपवूया अध्याय आणि सगळ्यांना मी आता प्रार्थना म्हणते आणि आपण अध्यायाचं हे सेशन समाप्त करूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे.